सुरू करते. प्रार्थनेने सुरुवात करते. हरे कृष्ण. ओम हरे कृष्ण. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे हरे राम हरे राम हरे हरे. हरे कृष्णा. हरे तर आपण कृष्ण. 50 श्लोक पूर्ण केलेले आहेत गेल्या वेळेला. हम्म. 51 श्लोकावरती आपण आहोत आज. तिन्ही एकत्र आहेत श्लोक. येस, तिन्ही एकत्र आहेत हे श्लोक. तर कोणाला वाचायची इच्छा आहे का? वाचू का? हा, वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन् विषयांस् त्यक्त्वा रागद्वेषौ व्युदस्य च विविक्तसेवी लघ्वाशी यत वाक्काय मानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः अहङ्कारं बलं दर्पं कामं क्रोधं परिग्रहं विमुच्य निर्ममः शान्तो ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विमला माताजी पण आहेत. हो, विमला माताजी आले आहेत. येस, माताजी अनुवाद वाचाल. हरे कृष्ण. विमला माताजी आहेत का? हा, तुम्ही तुम्ही अनुवाद वाचा माताजी. मग हा, पुढचा श्लोक वाचते. विमल माताजींना सांग. हा, चालेल. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मिताहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित. एक मिनिट मॅडम, पाणी एक सेकंद द्या माताजी. हा, वाचा हो. तुम्ही. एक सेकंद. कोण आलंय? वाचू का पुढचं? मावा आत्ताची आवाज येईनाय. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
माताजी आवाज येत नाही, येत आहे? येतोय येतोय, तुमचा आवाज येतोय. आम्हाला पूजा माताजीचं येत नाही का? बंद आहे आता? नाही हा आता 1-2 मिनिटं त्या थांबल्यात जरा. नाही नाही, थांबले मी. सॉरी, तो एक टेक्निशियन आलेला ना, त्यामुळे जरा हा. गेले हा. होते. मला हरे वाटलं कृष्ण, मला. सॉरी. हरे नाही कृष्ण. नाही नाही, हरे कृष्ण. ऐकू येतंय. तर पूर्ण केलं ना हरे माताजी? कृष्ण. मी वाचताय परत माताजी परत का वाचते वाचा? त्या श्लोकांचा हे अनुवाद परत वाचते. हा, वाचा. हम्म. आपल्या बुद्धीद्वारे, हरे कृष्ण, आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मिताहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधीस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्वरहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. तर इथे संदर्भही दिलेले आहेत काही, आणि आपण हम्म. जसं म्हटलं की योगारूढ अवस्था म्हणजे भगवंतांना जे काही कर्म करतो आहे निष्काम पद्धतीने, ते अकर्म झालं पाहिजे, की त्या कर्माची फळं स्वतःसाठी उपभोगण्याकरता नसून भगवंतांच्या संतुष्टीकरता जेव्हा ते कार्य केलं जातं तेव्हा ते निष्काम पद्धतीने केलं जातं. आणि म्हणूनच हम्म. मग अर्जुनाने हा प्रश्न जेव्हा भगवंतांना विचारला की मग असा मनुष्य, की जसं आपण पहिल्या याच्यात की ज्या मनुष्याने या सिद्धीची प्राप्ती केली आहे तो सर्वोच्च ज्ञानाची परमसिद्धावस्था अर्थात ब्रह्मावस्था कशा पद्धतीने प्राप्त करू शकतो. आणि म्हणून मग हे जाणण्यासाठी भगवंत याचाच उत्तर अर्जुनाला देत आहेत की कशा प्रकारे ही अवस्था गाठली जाते आणि कशा प्रकारे ही अवस्था मिळवली जाते. आणि म्हणूनच इथे कशा प्रकारे दिलेलं आहे तर अनासक्त मनुष्य, की असा जो अनासक्त मनुष्य की इंद्रिय विषयांमध्ये तो निश्चितच, जसं आपण म्हणतो की भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती. मग ही अनर्थ निवृत्ती म्हणजे या षड्रिपूंमधून किंवा काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सगळ्यापासून लांब राहून आणि कशा प्रकारे आपण याच्यापासून निवृत्ती, म्हणजे कुठेतरी आपण निवृत्ती आणि प्रवृत्ती मधला फरक, की निवृत्ती म्हणजे याच्यापासून आपण जेव्हा स्वतःला विमुक्त करतो, स्वतःला मुक्त करतो, त्या गोष्टींनी आपण स्वतःला मग ती साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, रुची, निष्ठा, मगच ते जे आपण नामस्मरण करतो आहोत किंवा जे भगवंतांचं नाम घेतो आहोत ती आपल्या जिभेवरती जी रुची निर्माण होते आणि मग ती निष्ठेत रिफाईन कुठेतरी डिटर्मिनेशन असतं की येस, भगवंतांवर माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि भगवंत आहेत आणि माझं रक्षण करते. डिटर्मिनेशन आपल्याला प्रल्हाद महाराजांमध्ये दिसतं की आज हम्म. नरसिंह देवांचं पूजन केलं जातं श्रावणातल्या शनिवारी, की जेव्हा मग प्रल्हाद महाराजांसाठी की भक्तांच्या रक्षणासाठी ज्या नरसिंहांनी प्रकट झालेले आहेत त्या खांबामधून, तिथे आधीच नव्हते होते, ते प्रकट झालेले आहेत कोणासाठी? हो. साठी. आणि म्हणूनच अशा प्रकारे की मग ही जी अवस्था, आणि म्हणूनच की भगवंत सांगतायत की अशा प्रकारे जो अनासक्त असतो की अशी जी अनर्थ निवृत्ती जो याच्यामध्ये निर्माण होते ती निष्ठा आणि मग भावभक्ती आणि प्रेमभक्ती, की मग तो भाव मनामध्ये निर्माण होऊन भगवंतांच्या प्रेमामध्ये रूपांतर होतं, भगवंतांप्रती असणाऱ्या प्रेमामध्ये रूपांतर होतं. आणि म्हणून अशा प्रकारे दिलेलं की असा अनासक्त मनुष्य स्वाभाविकपणेच एकांत स्थळी वास करण्याला प्राधान्य देतो. मग आपण कुठेतरी 6व्या अध्यायावर येतोय की आपण तिथे बघितलं की यम, नियम, आसन, प्राणायाम, ध्यान धारणा, प्रत्याहार, ध्यान धारणा आणि समाधी असे हे जे हम्म. 8 अंग आहेत त्याच्यामधले भगवंतांनी यम, नियम, मग जिथे अगदी एकांतवास की सगळ्या कुठेतरी लोकांच्या वस्तीपासून लांब अशा एकांत स्थळी वास करण्याला तो प्राधान्य देतो. आवश्यकतेपेक्षा अधिक भोजन ग्रहण करत नाही आणि आपल्या शरीराच्या व मनाच्या क्रियांना संयमित करतो. तो कुठेतरी आपल्याला 9 द्वारांमध्ये संतुष्ट दिसतो. मग ही जी आपली 2 डोळे, 2 नाकपुड्या, 2 कान, एक मुख, एक हम्म. गुदद्वार आणि एक जननेंद्रिय, तर या सगळ्यांना तो कुठेतरी खूप संयमित करत असतो. त्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नसतो कारण तो देहात्म बुद्धीतून मुक्त असतो. तो कुठेही बॉडीली कन्सेप्शनशी जोडलेला नसतो कारण त्याला माहिती असतो तो तो बॉडी नाहीये, ही इज नॉट अ बॉडी, ही इज अ सोल. तो शरीर नसून तो हम्म. आत्मा आहे याची आत्मा. त्याला आत्मी असते. आणि म्हणून त्या आत्मिक पातळीवर तो निश्चित पोहोचलेला असतो. अनेक भौतिक गोष्टींचा स्वीकार करून आपले शरीर धष्टपुष्ट करण्याची त्याला अजिबात इच्छा नसते. त्याच्या ठाई देहात्म बुद्धी नसल्यामुळे तो गर्विष्ठ नसतो आणि म्हणूनच त्याला माहितीये की अरे हा देह सुद्धा जिथे माझा नाहीये, जो भगवंतांनी दिलेला आहे तिथे कुठेच त्याच्याकडे गर्विष्ठ तो अहंकार बाजूला असतो. म्हणूनच तो खोटा अहंकार, तो खोटा अहंकार जपण्याची इथे त्याला प्रश्नच येत नसतो कारण ते देह सुद्धा भगवंतांनी दिलेला आहे, हा आत्मा सुद्धा
हा त्या परमात्म्याचा अंश आहे. भगवत कृपेने प्राप्त झालेल्या गोष्टीतच तो समाधानी असतो आणि इंद्रिय तृप्तीच्या अभावी क्रोधित होत नाही. तसेच तो इंद्रिय विषयांच्या प्राप्तीकरताही धडपडत नाही. अशा प्रकारे जेव्हा तो मिथ्या अहंकारापासून पूर्णपणे मुक्त होतो तेव्हा सर्व भौतिक गोष्टींपासून अनासक्त होतो आणि अशा प्रकारे यालाच ब्रह्म साक्षात्काराची अवस्था म्हटलेली आहे. इथे आपल्याला त्याचा संदर्भ दिलेला आहे भगवद्गीतेमध्ये 2:70 मध्ये सुद्धा. आपूर्यमाण मचलम प्रतिष्ठम समुद्रमापहा प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायम प्रविशन्ति सर्वे शांती मापनोति न काम कामी. तर ज्याप्रमाणे समुद्र हा नेहमी भरत असूनही शांत असतो त्याप्रमाणे तो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी इच्छाच्या प्रवाहाने विचलित होत नाही. समुद्रामध्ये अनेक नद्या प्रवाहित होत असतात, अनेक नद्या सामील होत असतात, म्हणून तो समुद्र स्वतःचा शांतपणा सोडतो का नाही. आणि म्हणून इथे अनेक इच्छा, अनेक मनामध्ये विचार आणि सगळे, पण तो विचलित होत नाही, त्याचं मन त्याने विचलित होत नाही. तो केवळ शांती प्राप्त करू शकतो. जो मनुष्य अशा इच्छा तृप्त करण्यासाठी झगडतो त्याला शांती प्राप्त होऊ शकत नाही नॅचरली. कारण की त्याला कुठेतरी तो बॉडीली कन्सेप्शन जे आहे तो इंद्रिय तृप्तीमध्ये कुठेतरी स्वतःला पूर्णपणे बिझी करण्याच्या याच्यामध्ये आहे, स्वतःला पूर्णपणे त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्यातच त्याचा आनंद आहे आणि म्हणून तो त्याच्यासाठी धडपडत असतो. त्याला शांती प्राप्त करणं निश्चितच कठीण आहे. आता तुम्ही माताजी 4 गोष्टी सांगितल्या, ते श्रद्धा म्हणजे हा, ह्याच्यापर्यंत येणाऱ्या त्या कुठच्या सांगितल्या तुम्ही? पहिली श्रद्धा. 9 टप्पे आहेत भक्तीचे. हा, श्रद्धा पहिली. हा, नाही, ती 9 टप्पे भक्तीचे, ते भक्तीचे सांगतात ते जरा परत, का आहेत कुठे आपल्या ह्याच्यात? हो हो हो, येस. तर पहिला श्रद्धा. टप्पा जो आहे तो श्रद्धा आहे. श्रद्धा, साधू संग, साधू संघ, अनर्थ निवृत्ती, सॉरी, श्रद्धा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, रुची. अनर्थ निवृत्तीचा अर्थ काय? तोच म्हणजे जे अनर्थ म्हणजे म्हणजे कसे आहेत की जे हे काम करू षड्रिपू जे आहेत आपण ज्याच्यामध्ये अडकलेलो आहे, पासून. या सगळ्याचा आपल्याला जिथे कुठेतरी हे हवंय ते हवंय, तो इच्छा, मोह, लोभ, माया, याच्यापासून आपल्याला कसं निवृत्त म्हणून या, षड्रिपून पासून निवृत्ती. येस, याच्यापासून निवृत्ती, अनर्थ हं. निवृत्ती. नंतर मग रुची, हं. निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, मग आसक्ती कोणाप्रती? कृष्णाप्रती आसक्ती, आणि मग भावभक्ती आणि प्रेम. ती आसक्ती आली की मग भावभक्ती येतं, मग आपोआपच प्रेम आपोआपच निर्माण आपोआपच होतं. एकदा तुम्ही त्या टप्प्यापर्यंत गेल्यानंतर नॅचरली ते शक्य आहे, कारण तिथे कुठेतरी ती दृढता निर्माण होते. म्हणून ती निष्ठा महत्वाची, आणि ती निष्ठा ठाम झाली की मग ती निश्चितच भाव आणि प्रेमाकडे वळायला वेळ लागत नाही. मला अनर्थ निवृत्तीचाच नक्की अर्थ कळला नव्हता. हा, ते या षड्रिपून षड्रिपून पासून पासून सगळ्या परावृत्ती, स्वतःला, ह्या मायेपासून कसं षड्रिपून पासून स्वतःला अवरून परावृत्त. घ्यायचं, आपली इंद्रिय कशी कंट्रोल करायची त्या सगळ्यापासून, हम्म. म्हणून ती निवृत्ती गाठायची. आलं लक्ष. पुढचा श्लोक घेऊया आपण. ब्रह्मभूत वाचू प्रसन्न, माताजी. वाचायचं माताजी श्लोक वाचा. प्रयत्न करा. ब्रह्मभूत प्रसात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्ती लभते पराम. हरे कृष्ण. याप्रमाणे ब्रह्मभूतावस्था प्राप्त झालेला मनुष्याला तात्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदी होतो. तो कधीही शोक करीत नाही आणि कशाची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. म्हणून इथे आपण ती स्थिताधीर मुनी, जो दुसऱ्या ह्याच्यामध्ये अर्जुन भगवंताला प्रश्न विचारतात की मग अशी व्यक्ती कोण आहे की जी अशा प्रकारे सगळ्या, म्हणजे ज्या कासवासारखे, की जिथे कासव सुद्धा आपली इंद्रिय आत ओढून घेतो आणि म्हणूनच त्याला जरा काही कुठे सुगावा लागला तर तो आपली इंद्रिय आत ओढून घेतो, अशी जी व्यक्ती आहे तर ती सुद्धा आपल्याला कुठेही काही असं जर मागमूस लागला तर ती आपली इंद्रियांना निश्चितच कंट्रोल करू शकतो. म्हणून अशी स्थिर मन असलेली व्यक्ती, जिचं प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण दिलं, मग ही व्यक्ती बोलते कशी, चालते कशी, वागते कशी, अशा प्रकारे जेव्हा अर्जुनाला प्रश्न पडलेले त्याचप्रमाणे इथे भगवंत ज्ञान देत आहेत की ही देहात्म बुद्धीशी निगडीत नसून ही अशी ही जी ब्रह्मभूत अवस्था आहे, तर अर्थात ब्रह्मामध्ये विलीन होणं हे त्यांचं परम लक्ष्य असतं. मग जे आपण म्हणतो ब्रह्म, परमात्मा आणि भगवंत,
आणि म्हणूनच त्या ब्रह्मामध्ये विलीन होण्याची, की निर्विशेषवाद्यांसाठी ब्रह्मभूत अवस्थेची प्राप्ती करणे म्हणजे त्या ब्रह्मा अवस्थेमध्ये ब्रह्मामध्ये विलीन होणे हे परमलक्ष्य असते. परंतु साकारवादी जे भगवान रूपाशी निगडीत आहेत किंवा शुद्ध भक्तांसाठी विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होण्यासाठी अधिक प्रगती करावी लागते. याचा अर्थ आहे की जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न झाला आहे त्याने ब्रह्मभूत अवस्था अर्थात ब्रह्माशी एकरूप होण्याची अवस्था पूर्वीच प्राप्त केली आहे. ब्रह्माशी एकरूप झाल्याविना भगवत सेवा करता येत नाही. ब्रह्मस्तरावर सेवक आणि सेव्य यांच्यामध्ये भेद नसतो, परंतु तरीही उच्चतर आध्यात्मिक दृष्टीने भेद राहतो. कारण इथे कसं आहे की आपल्याला जे ब्रह्म म्हणजे निर्विशेषवादी आहेत, निराकारवादी आहेत, त्यांना भगवंतांच्या या साकार रूपाविषयी शंका असते. त्याच्यामुळे ते भगवंतांच्या साकार रूपाला मानत नाही. ते भगवंतांची एक शक्ती आहे, की ही जी शक्ती आहे ही ब्रह्म अवस्था म्हणून म्हटले. भगवंतांपासून जो काही चैतन्य येत असतं, भगवंतांपासून जो प्रकाश आहे त्याला ब्रह्म म्हटलेला आहे. आणि म्हणून या निर्विशेषवाद्यांना वाटत असतं की निश्चितच ते त्या टप्प्यावरती आहेत, पण ते कुठेतरी त्या ब्रह्म अवस्थेमध्ये ब्रह्मभूत अवस्थेमध्ये, की मग त्यांना काय वाटतंय की ते आपण म्हणजे जेव्हा हा देह त्यागला जातो तेव्हा तो निश्चितच या ब्रह्मामध्ये विलीन होतो आणि त्या ब्रह्म अवस्थेमध्ये भगवंतांच्या विलीन होतो. हे त्यांना कुठेतरी एकरूप म्हणजे मग इथे कुठेतरी आपल्याला जे निर्विशेषवादी निराकारवादी यांची मतं याप्रमाणे असतात, तसंच आपण अद्वैतवादी म्हणतो की ज्याप्रमाणे ते एकरूप होण्याच्या संकल्पनेशी जास्त निगडीत आहेत. आणि म्हणूनच इथे कशा प्रकारे तो उच्चतर मग ती आध्यात्मिक जी स्तर आहे ना तो खूप उच्च स्तर आहे, की ज्याच्यावरती अनेक आपल्याला सेवक आणि सेव्य. कारण जिथे आपण कसं आहे ना की इथे म्हटलेलं आहे तुम्ही जर एकरूप झालात भगवंतांशी एकरूप होणं, मग भगवंतात तुमच्यामध्ये फरक काय राहिला, पण तो फरक असणं महत्वाचं आहे. आध्यात्मिक दृष्टीने उच्चतर अवस्थेमध्ये आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत, हे आपली स्वरूप स्थिती आहे, ही आपण जाणली पाहिजे. जर एकरूप झालो तर आपण भगवंत होतो असा त्यांचा कुठेतरी अद्वैतवाद्यांचा तो प्रिन्सिपल आहे, कुठे ते तत्व आहे. पण इथे कुठेतरी ही गोष्ट की अचिंत्य भेद अभेद म्हणून हे जे चैतन्य महाप्रभूंचं तत्व आहे, अचिंत्य भेद अभेद, की आपण क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखे आहोत पण नॉट क्वांटिटेटिव्हली, परिमाणात्मक आपण कायम वेगळे आहोत. कारण आपण त्या समुद्रा इतके नाही होऊ शकत, तो एक थेंब समुद्रासारखा नाही होऊ शकत. परिमाणात्मक आपण भगवंतांपासून कायम वेगळे राहतो आणि आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत, ही आपली स्वरूप स्थिती निश्चितच जाणली पाहिजे. आणि मग इथे कुठेतरी तो आध्यात्मिक दृष्टीने भेद राहतो. देहात्मबुद्धीने मनुष्य जेव्हा इंद्रिय तृप्त्यर्थ काम करतो तेव्हा ते कर्म दुःखाला कारण होते, कारण तो कर्म बंधनामध्ये अडकतो. मग याप्रमाणे ते दिलेलं आहे की तो कर्माच्या बंधनामध्ये अडकतो, कारण तो इंद्रिय स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी, जसं मी गेल्या वेळेला सांगताना सांगितलं की आत्म इंद्रियो वांचे तारू नाम कामचे, पण श्रीकृष्ण इंद्रियो वांचे तारू नाम प्रेमचे, की ती प्रेमावस्था निश्चितच त्या प्रेमाच्या स्टेज पर्यंत जाऊ शकता तुम्ही जर तुम्ही भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ ते कर्म केलं. त्याचप्रमाणे हे दिलेलं आहे. भौतिक दृष्टीतील सर्वोच्च व्यक्ती ही भक्ताच्या दृष्टीने एखाद्या मुंगीप्रमाणेच असते अशी अवस्था. मग इथे जी काही संकल्पना दिलेली आहे त्याचं आपण एक उदाहरण घेऊ शकतो की जे सोन्याचा तुकडा ही दगडा इतकीच किंमत असते, ही ब्रह्मभूत अवस्था होय. या शुद्ध भक्ताला या स्थितीची सहजपणे प्राप्ती होते. अशा अवस्थेमध्ये परब्रह्माशी एकरूप होऊन स्वतःचे स्वरूप त्यामध्ये विलीन करण्याची संकल्पना ही नरक तुल्य बनते. स्वर्ग लोकांची प्राप्ती करण्याची कल्पना भ्रामक वाटते आणि इंद्रिय ही दात नसलेल्या सर्पाप्रमाणे बनतात. ज्याप्रमाणे दंतविहीन सर्पापासून भयभीत होण्याचे कारण नसते, त्याचप्रमाणे आपोआपच संयमित झालेल्या इंद्रियांचे मुळीच भय राहत नाही. विषय आसक्तीने ग्रासलेल्या व्यक्तींसाठी हे जग दुःखमय असते, परंतु भक्तांसाठी हे जग वैकुंठाप्रमाणे असते. भौतिक सृष्टीतील सर्वोच्च व्यक्ती ही भक्तांच्या दृष्टीने एखाद्या मुंगीप्रमाणेच असते. आणि म्हणूनच अशी अवस्था कलियुगामध्ये, एक मिनिट हा, ही भक्तांच्या दृष्टीने एखाद्या मुंगीप्रमाणेच असते. अशी अवस्था कलियुगामध्ये विशिष्ट भक्तीचे प्रचार करणाऱ्या भगवान श्री चैतन्य महाप्रभू यांच्या कृपेने प्राप्त होऊ शकते. म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला आध्यात्मिकता आणि भौतिकता याच्यामधला हा जो फरक जाणायचा आहे, की मग हे जे विशुद्ध भक्त असतात त्यांना कुठेही ते याही भौतिक जगामध्ये अगदी शांतपणे नांदू शकतात. कारण त्यांना ते दंत निघालेले म्हणजे ते सर्पाचे दात काढलेले असतात, त्यांना त्यांची इंद्रिय इतकी संयमित असतात, दे हॅव देअर ओन कंट्रोल ऑन दॅट. आणि म्हणून इतके कंट्रोल्ड जेव्हा ते इंद्रिय असतात तेव्हा त्यांना त्याचे भय नसतं, बिकॉज दे आर कुठेही जाऊ देते, मग बिकॉज देन दे नो की आपण कंट्रोल्ड आहोत.
आणि म्हणून त्यांच्या दृष्टीने मटेरियलिस्टिक जगातली व्यक्ती कोण असते, मटेरियलिस्टिक जगामध्ये भले अगदी कोणीतरी सीईओ असू दे, मोठा बिझनेसमन असू दे, कोणीतरी मग अंबानी आणि टाटा बिर्ला आणि असे सगळे सर्वोच्च अगदी असू दे महान, पण ते त्यांच्या दृष्टीने आध्यात्मिक दृष्टीने ते अगदी मुंगीसारखे असतात. कारण हे कोणी मिळवलेलं आहे? हो, हे सगळं तुम्हाला भगवंतांच्या कृपेने मिळालेलं आहे. भले तुम्ही तुम्ही ते मिळवू शकता, पण ती जी कुठेतरी तो अहंकार जो आहे ना, मिथ्या अहंकार, तो बाजूला ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला हे विशुद्ध भक्ती, की कलियुगामध्ये विशुद्ध भक्तीचे प्रचार करणाऱ्या भगवान श्री चैतन्य महाप्रभू प्रभू यांच्या महाप्रभूने यांच्या कृपेने आपल्याला हे प्राप्त झालंय. जसं मी सांगितलं, अचिंत्य भेद अभेद हे जे तत्व आहे चैतन्य महाप्रभूंनी दिलेलं, ते अगदी तंतोतंत आपण पटवून घेतलं पाहिजे आणि तंतोतंत जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे, की तिथे परिमाणात क्वांटिटेटिव्हली वी आर डिफरंट फ्रॉम लॉर्ड. कळतंय? म्हणजे इथे हे भोगासक्त न होता ते वाहवत जात नाहीत, एक्झॅक्टली. ते ते कंट्रोल करतात. जसं म्हटलं ना, 9 कंट्रोल द्वारांमध्ये करतात स्वतःला स्वतःला. काय बघायचंय, काय ऐकायचंय, काय खायचं आहे, कुठल्या स्पर्श आनंद देत आहे, हे सगळं कंट्रोल्ड माइंड आहे. इथे कुठेतरी त्या मनावरती इतका ताबा मिळवलाय की आपोआपच तो इंद्रियांवर सुद्धा ताबा येऊ शकतो. जसा तो रथाचं चित्र आठवण, की ते 5 हम्म. ज्ञानेंद्रिय ही तुमची 5 ज्ञानेंद्रिय आहेत, 5 मन आणि मनावरती बुद्धी त्यांचे आणि लगाम म्हणजे मन बुद्धीच्या आहे. वरती परमेश्वर. येस, आणि तो लगाम जो आहे तो बुद्धीच्या हातामध्ये, आणि तो आत्मा तिथे निर्वेळ अगदी आरामात तिथे आरूढ झालेला आहे. पण त्या आत्म्याला कसं आहे, त्या परमात्म्याची काही चाहुलच नाही हो. कारण तो आत्मा मग जर इंद्रिय तृप्ती आणि त्या मन बुद्धी इतक्याच स्टेपवर असेल, तर मात्र तिथे कुठेतरी त्याला ती शांती प्राप्त करणं आणि ती विशुद्ध भक्ती प्राप्त करणं निश्चितच कठीण. ठीक आहे, हम्म. पुढे जाऊ आपण. तुम्ही वाचताय माताजी? हरे कृष्ण. हा. भक्त्या मामभिजानाति यावन्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो, तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. एक हरे सेकंद द्या मला, फक्त मी भाषेला ते बघून. क्षमस्व, थोड्या आपल्या प्रपंचातल्या सगळ्या गोष्टी तो टेक्निशियन ऍक्वागार्डला रिपेअर करतोय. हम्म. बघितलं, हा नाही आहेत मिस्टर, पण मी म्हटलं जरा बघून आले. ठीक आहे. सो अशा प्रकारे ही जी ब्रह्मभूत अवस्था भक्ताने मिळवलेली आहे, आणि मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीमुळे, जसं आपण 12व्या अध्यायात म्हटलेलं आहे, की अनन्य भक्तीने, जो शेवटचा श्लोक आपल्याला सांगतो की अर्जुनाला हम्म. भगवंतांचं ते रौद्र रूप नको वाटतं, उग्रता असते त्या सगळ्या त्या रूपामध्ये, कारण ते टेम्पररी त्यांचं मॅनिफेस्टेशन असतं, टेम्पररी प्रकट होणं, तात्पुरतं प्रकट होणं असतं. तो त्यांचा जे विश्वरूप दर्शन जे दाखवतात, ते फक्त त्याने विनंती, की अर्जुनाच्या विनंतीला ते मान्य करतात आणि म्हणून ते दाखवतात. पण अर्जुनाला स्वतःला सुद्धा ते रूप बघून तो इतका प्रचंड अस्वस्थ होतो की त्याला ते रूप निश्चितच बघवत नाही, आणि म्हणून तो भगवंतांना विनंती करतो की नाही, मला तुम्ही तुमच्या भगवान रूपामध्ये, आणि म्हणजेच परमात्मा आणि भगवान रूपामध्ये सौम्य. द्या. एक्झॅक्टली. आणि म्हणूनच ते फक्त एक भक्तच करू शकतो, कारण जो भगवंतांचा लाडका भक्त असतो, आणि म्हणून अर्जुन हा जो भगवंतांचा भक्त आहे. आणि म्हणूनच अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो, तेव्हा तो भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतो. मग तो पुन्हा या भौतिकतेमध्ये उलटून येत नाही हो, कारण तो त्या देहात्म बुद्धीतून कधीच बाहेर पडलेला असतो. आणि म्हणूनच इथे आपल्याला जेव्हा म्हणतो आपण, आध्यात्मिक जीवनामध्येही तोच भेद असतो, तेच व्यक्तिगत अस्तित्व असते, परंतु हा भेद आणि व्यक्तित्व हे विशुद्ध कृष्ण भावनामय असते.
विशते अर्थात माझ्यामध्ये प्रवेश करतो या शब्दाचा कोणीही गैर अर्थ काढू नये की जीव हा निर्विशेष ब्रह्मामध्ये विलीन होतो. या अद्वैतवादाच्या सिद्धांताचे हा शब्द समर्थन करतो. तसा अर्थ अजिबात नसून विशते म्हणजे जीव आपल्या स्वरूप स्थितीत भगवंतांच्या सहवासात राहण्याकरता आणि भगवंतांची सेवा करण्याकरता भगवत धामात प्रवेश करू शकतो. इथे ती स्वरूप स्थिती जाणणं गरजेचं आहे. म्हणून इथे कुठेही गल्लत करू नका, कारण की जो अद्वैतवाद सांगतो आहे तशा प्रकारे आपण विलीन होत नाही. तर ही जी अवस्था आहे तिथे निश्चितच ती आयडेंटिटी, आपलं अस्तित्व हे निश्चितच वेगळं राहतं. आणि म्हणूनच हा नित्य, म्हणून भक्ताला कुठलीच अपेक्षा नसते हो. इव्हन त्याला मृत्यूनंतरही, म्हणजे हा देह जेव्हा तो त्याग करेल तेव्हा सुद्धा नंतर त्याला फक्त भगवंतांची सेवा, म्हणजे असेपर्यंतही भगवंतांची सेवा आणि नंतरही आध्यात्मिक जगामध्ये प्रवेश मिळवून भगवंतांच्या सेवेचीच प्राप्ती व्हावी, ही त्याचं कुठेतरी त्याला त्याला ते मुक्ती, त्याला मुक्तीची सुद्धा अजिबात अपेक्षा नसते गो. म्हणजे ते लिबरेशन त्याला बिलकुल नको असतं, कारण त्याला भगवंतांच्या सान्निध्यात राहायचं असतं आणि भगवंतांची सेवा करायची असते. आणि म्हणूनच इथे हा अर्थ की भगवंतांच्या सहवासात राहण्याकरता आणि भगवंतांची सेवा करण्याकरता त्याला भगवद्धामात प्रवेश करायचा असतो. त्याचं उद्दिष्ट बघा किती क्लिअर आहे. तो स्वतःसाठी काही मागत नाही आणि इथेच हा निष्काम कर्मभाव हा फक्त त्या भक्तामध्ये दिसून येतो. अशा प्रकारे आपण हे जाणू शकतो की ब्रह्मभूत अवस्था म्हणजे विशते म्हणजे भगवंतांची एकरूप व्हायचे, पण त्या दृष्टीने नाही तर भगवंतांची सेवा करण्याकरता. आणि त्या प्रकारे तर हे काही संदर्भ त्याच दृष्टीने आहेत, आपण सगळं काही बघायची गरज नाहीये. म्हणूनच म्हणजे ते साधारण त्याच गोष्टीशी निगडित आहे. तरी पण एक संदर्भ घेऊया. सॉरी, श्रीमद भागवतातही हेच सांगण्यात आले आहे की मुक्तीनंतरही बघा, मुक्तीनंतरही भक्तियुग रूपी दिव्य सेवा चालूच राहते. वेदांत सूत्राप्रमाणे 4.1.12 याला पुष्टी देतात. अप्रयाण, हा त्याच्या त्या पायीचे अप्रयाणात तत्रापिही दृष्टम, अर्थात मुक्तीनंतरही भक्ती सुरूच असते. श्रीमद भागवतात वास्तविक भक्तियुक्त मुक्तीची व्याख्या करताना म्हटले आहे की जीवाने स्वरूप स्थितीमध्ये पुन्हा स्थित होणे म्हणजे मुक्ती होय. स्वरूप स्थितीमध्ये म्हणजे हा देह टाकल्यावर मृत्यू जरी आला तरी मला भगवत धामामध्ये भगवंतांचीच सेवा करायची आहे. ती स्वरूप स्थिती माझ्यापासून वेगळी होत नाही. ती स्थिती माझी तीच आहे. मी भगवंतांचा नित्य सेवक आहे. जीवाच्या स्वरूप स्थितीचे पूर्वीच वर्णन करण्यात आले की सर्व जीव भगवंतांचे अंश आहेत, म्हणून भगवंतांची सेवा करणे त्यांची स्वरूप स्थिती ही होय. ममैवांश जीव लोके जीवभूत सनातन, मुक्तीनंतरही या सेवेत कधीच खंड पडत नाही. जीवनासंबंधीच्या भ्रामक समजुतीमधून मुक्त होणे म्हणजे वास्तविक मुक्ती होय. म्हणजे या भौतिकतेमधून जेव्हा आपण या सगळ्या इल्युजन जे आहे, हे सगळं जे माया आहे ना, या मायेतून जेव्हा आपण या सगळ्या भ्रामक कल्पनात्मन बाहेर पडतो तेव्हा ती खरी मुक्ती होते. म्हणजे आपण या भौतिक जगामध्ये सुद्धा, मटेरियलिस्टिक जगामध्ये सुद्धा आपण कृष्ण भावनेमध्ये जगण्याचा प्रयत्न निश्चितच करू शकतो, कारण ती भावना महत्वाची आहे. ती भावना जर आपल्या अंगात जोपासली तर निश्चितच हे शक्य आहे. तिथे गुंतलेलं राहिलं तर मग तुम्हाला बाकीकडे लक्षच जाणार नाही. एक्झॅक्टली. कारण की मग तिथे तेच तर सांगितलंय आणि ते जमणं फार कठीण आहे. मग त्याच्यासाठी अनेक जन्म घ्यायला लागतील, पण निदान ती गोष्ट आपल्याला कळली तरी आहे. काय ते ज्ञान आहे ते तरी आपल्यापर्यंत पोहोचलंय. ते ज्ञान आपल्याला मिळणं ही सुद्धा आपली कुठेतरी आपलं सद्भाग्य आहे की आपल्याला हे ज्ञान मिळालं आहे. सो दॅट कीप्स एनलाइटनिंग अस अबाउट दॅट. सो दॅट इज इम्पॉर्टंट. ते खूप महत्वाचं आहे. आणि त्यामुळे निदान आपण हा जन्म, पुढचा जन्म, असे अनेक जन्म घेऊन सुद्धा थोड्या थोड्या प्रमाणात जरी ती भगवंतांच्या कृपेने ती लवकरच झाली तर चांगलंच आहे. परंतु शेवटी आपण म्हणतो ना, प्रपंचात आहोत, सगळे पाश बाहेर बांधलेले आहेत, पाशामध्ये आपण बांधलेलो आहोत. त्यामुळे मग स्वतःला कसं ते डिटॅच्ड लाईफ आहे ना माताजी, ते फार महत्वाचं आहे. अटॅचमेंट विथ अ डिटॅच लाईफ, जसं कमळाच्या पानाप्रमाणे, आणि तसं जगणं जमलं पाहिजे. निर्लिप्त कमळाच्या कमलपत्र की जे पाण्याचा स्पर्श देखील जाणवू शकत नाही तुम्हाला, की तिथे पाणी होतं की नाही हे सुद्धा तुम्हाला कळत नाही, इतकी डिटॅचमेंट पाहिजे. अटॅच्ड आहेत कमळाशी, परंतु तिथे डिटॅच पण तेवढेच आहेत. ते जमलं पाहिजे आपल्याला आयुष्यामध्ये, खूप महत्वाचं आहे ते. तरच तुम्ही, त्यालाच म्हटलेलं आहे म्हणजे ती कृष्ण भावना मग हळूहळू की जेव्हा तुम्ही अटॅच्ड इन डिटॅचमेंट ना, हा, अटॅच्ड इन डिटॅचमेंट. येस, अटॅचमेंट विथ अ डिटॅच्ड लाईफ. म्हणजे तुम्ही आहात, संलग्न आहात, तुम्ही कनेक्टेड आहात, पण त्या पाशात खूप गुंतून पडू नका त्याच्यात. ते गुंतून पडणं तुम्हाला
पण शेवटी आपण म्हणतो ना, सांगणं खूप सोपं आहे हो माताजी. ते ज्ञान हम्म. प्रत्यक्षात म्हणजे शेवटी कसं सांगितलंय की तुम्हाला जेव्हा त्या मार्गावरती आणि भौतिकतेमध्ये पुन्हा उलटून या जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्या पाशांमध्ये पुन्हा यायचं नाहीये, तर त्या भगवत धामाला पोहोचण्यासाठी निश्चितच ते करणं आवश्यक आहे. आणि मग म्हणूनच की शेवटी कसं आहे की प्रत्येकाची आजच ते प्रभूजी खूप छान सांगत होते की कर्माची ही जी लॉ ऑफ कर्मा म्हणतात, जे विकर्म अकर्म आणि कर्म मी तुम्हाला आधी सांगितलंय की प्रारब्ध म्हणजे भगवंतांनी खूप छान समजावलं त्यांनी की भगवंतांनी एक म्हणजे व्हाईट आणि ब्लॅक असं अशाचं हे करून म्हणजे पांढरेपणा म्हणजे काय की तुमचे जे संचित आहेत पूर्वसंचित चांगली कर्म आणि तुमचं जे काळं आहे ते प्रारब्ध म्हणजे तुम्ही जे काही वाईट कर्म केलेली आहेत, मग त्याची सांगड घालून भगवंतांवर हे सगळं आहे अवलंबून की भगवंत हे डिसाईड करतात, त्यांच्या हातात काय नाहीये. ते पूर्ण पूर्ण विधस्य म्हणजे त्यांच्या हातामध्ये सगळं आहे की आपण त्याच्यावरती कोणी नाही. तर त्याच्यामुळे म्हणजे त्या प्रकारे ते जे आपले प्रारब्ध आहे ते कमी जास्त करणे हे फक्त भगवंतांच्या हातात आहे. आणि म्हणून जेव्हा आता एक जण प्रश्न विचारत होता की मग आपण एवढं भक्तीमध्ये गेल्यानंतर तरी आपल्याला का प्रारब्ध भोगायला लागतात, तर ते आपल्या हातात नाहीये. तुम्ही डिसाईड नाही करू शकत मी एवढं कर्म केलंय म्हणून तुम्ही माझी प्रारब्ध एवढी कमी झाली असं होऊ शकत नाही. हे सगळं तो सगळा काय म्हणतात ना, चित्रगुप्तानी सगळं ते लिहिलेलं आहे, ते मांडलेलं आहे तुमचं. आणि मग तितकी ती तेवढे ते भोग तुम्हाला जर ती कर्म पण उपभोगायची आहेत, कर्माची फळं उपभोगायची आहेत, मग तुम्ही त्याचे परिणाम पण भोगले पाहिजे. आणि म्हणून ते भोग कुणाला सुटत नाही. तेवढं तुमचं जे प्रारब्ध आहे ते तुम्हाला भोगायलाच लागतं. आणि म्हणून त्याच्याबद्दल पण खूप बीजम म्हणजे जेव्हा मी पुढच्या टप्प्यावर आता शिकाल कुटम बीजम फलम, मग त्याच्यानंतरही जे कुटम म्हणजे जे अजूनही फलोन्मुख झालेले नाहीयेत असे आहेत, आधीची पापं आहेत, आताची वर्तमानात आणि जी तुमची होणार आहेत तुमच्याकडनं, हे सगळं मग त्याच्यामध्ये त्याविषयीही जेव्हा नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन किंवा तुम्ही भक्ती रसामृत सिंधू बघाल तेव्हा त्याच्यामध्ये हे अजून उलगडा केलेला आहे त्याचा, अजून तुम्हाला सखोल त्याची माहिती मिळेल. तर तेव्हा आपण चर्चा केलीच जाईल. पण हे मुख्य जाणायचं काय आहे की ही प्रारब्ध कोणाला सुटली नाही. जेव्हा तुम्ही कर्माच्या फळांचा भोग घ्यायचा, उपभोग घ्यायचा आहे, म्हणून इथे भगवंत म्हणतायत की कर्माची जी बांधिलकी आहे, कर्मात का बांधले जाते, कारण ती फळं उपभोगायची. मग ते जर अकर्म केलं तर निश्चितच हे शक्य आहे. आणि आपल्याला मागच्या जन्मात काय केलंय म्हणजे संचित काय आहे आणि प्रारब्ध काय आहे ह्याचंही ज्ञान नसतं. नाही नाही तर तितकं त्यामुळे आपले आपल्याला तितकी प्रारब्ध आपली आहे हे इंद्रिय सुद्धा बघूनच सदोष आहे तो संपायचंय. माताजी, हा तितकी आपली पात्रताच नाही हो. तितकं त्यामुळे आपलं आपल्याला प्रारब्ध आहे हे भोगूनच संपायचंय. एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आणि म्हणूनच तुम्हाला जो मनुष्य जन्म मिळालेला आहे तो दुर्मिळ आहे हो. हेच तुम्ही प्राणी मात्रांचा जन्म मिळाला तर तुम्हाला काहीच तुम्ही करू नाही शकणार, पण इथे तुमची ऍटलिस्ट तुम्हाला बुद्धी दिली आहे आणि ती बुद्धी तुम्हाला सांगतेय. भगवंतांनी स्वतः इथून द्वापार युगात ते इथून जेव्हा गमन केलं भगवंतांनी तेव्हा त्यांनी ते ज्ञान दिलंय तुम्हाला. भगवद्गीता भागवतम सारखे ग्रंथ दिलेले आहेत. पण बॉल इज इन युअर कोर्ट, तुम्हाला डिसाईड करायचंय. तुमचे जे दोन तुमच्यातली परा अपरा शक्ती, तुम्ही पराशक्तीचा भाग आहात, पण तुम्हाला ती अपराशक्तीचं इतकं तुमच्यावरती डॉमिनेशन आहे की मग तुम्हाला विचारच करायला देत नाही हो. ती फक्त मी बॉडी आहे, मी बॉडी आहे, मी शरीर आहे, मी शरीर आहे, शरीर आहे. त्या शरीराचे चोचले पुरवत बसतोय, असं झालेलं आहे नाही का. म्हणजे तर हा जन्म मिळालाय ते तुम्ही जास्तीत जास्त चांगलं कर्म करून निष्काम एक्झॅक्टली. कर्म आणि करण्याकरता. म्हणून तुम्ही निष्काम कर्म करा. आणि तर तुम्ही भले हा नाही 50 जन्म का घेतलात, पण तुम्ही भगवत धामाला पोहोचाल हे सांगितले. म्हणजे तुमचं प्रारब्ध कमी कमी होत जाऊन संचित कर्म एक्झॅक्टली वाढत जाईल. एक्झॅक्टली अगदी बरं. आणि ते तुम्ही फक्त मनुष्य जन्मात करू शकता. म्हणून प्रभुपाद म्हणाले की निदान इतकं पुण्यकर्म करा की पुढचा मनुष्य जन्म म्हणून तुम्हाला अजून तुमची, कारण भगवंत कशाची काळजी घेतात, योगक्षेम वहाम्यम, की तुमच्याकडे आहे ते पण, उणं आहे ते पण, आणि तुम्हाला जे लागेल ते जे तुम्हाला पाहिजे ते नाही. भगवंत जे तुमच्यासाठी योग्य आहे ते भगवंत निश्चित करतात की मला हे हवंय ते हवंय. पण आपण बऱ्याचदा म्हणतो अरे झालं ते चांगल्यासाठीच झालं का, कारण ती गाडी चुकली काहीतरी झालं. पण भगवंत जे तुमच्यासाठी करतायत ते योग्य म्हणून करता आहे, तुम्हाला पाहिजे ते नाही मिळू शकणार. म्हणून भगवंत जे तुमच्याकडे उणं आहे ते पण त्याचं रक्षण करतायत, आणि भगवंत तुमच्या भक्तीचं निश्चित रक्षण करतायत. म्हणून 40% या जन्मात केली तर मनुष्य जन्म मिळाला तर तुम्हाला 41व्या टक्क्यापासून निश्चित सुरुवात करता येते. पुढे करत अशा जाता प्रकारे तुम्ही येईल. तुमचं कर्म वाढवू शकता. ते चार्जिंग द्या मला, चालेल. एक वाचू सेकंड. माताजी. हा वाचा वाचा. हरे कृष्ण. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदव्याप्राश्रयः मत्प्रसादवाप्नोति शाश्वतं पदं व्ययम्.
माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्म करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. एक सेकंद द्या, मी एक फोन करते हा. हम्म. ठीक आहे, या गोष्टी चालूच राहतात. सो माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारचे, जसं मी आता म्हटलं बघा तुम्हाला, की मग तो जरी तो मटेरियलिस्टिक जगामध्ये जगतो आहे तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची, कारण तो काय करतोय, तो अकर्म करतोय, तो भगवंतांच्या संतुष्टी करता. मी एकच फोन घेते हा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सो थोडं खाली करते मी. माझ्या शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची, जसं मी म्हटलं की या मटेरियलिस्टिक याच्यात सुद्धा जरी तो असा मत पाश्रया, म्हणजे भगवंतांच्या आश्रयाखाली का, कारण हे, कारण तो भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे. तो सदैव केवळ भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली कर्म करण्यात संलग्न झालेला असतो. जसं तो भगवंतांच्या इंद्रियांना संतुष्ट करण्यामध्ये तो व्यग्र झालेला असतो, संलग्न झालेला असतो. याप्रमाणे जो भक्त कृष्ण भावनेमध्ये अशा रीतीने संलग्न झालेला असतो त्याच्याविषयी भगवंत अत्यंत दयाळू असतात. आणि म्हणूनच भगवंतांसाठी भक्त हे विशेष असतात, कारण भगवंतांना भक्तांचा सहवास हवा असतो आणि भक्तांना भगवंत प्रिय असतात. म्हणून भगवंत हे भक्त वत्सल आहेत, कारण ते काय येत आहेत हो प्रत्येक युगामध्ये. नाहीतर त्यांनी सांगितलं, एखादी ऑर्डर दिली की त्यांच्या यांनी अनेक गोष्टी साध्य केल्या जातील, पण भगवंत प्रत्यक्ष अवतरतायत कारण ते भक्त वत्सल आहेत, ते भक्तांच्या भेटीला येत आहे. आणि म्हणूनच इथे भक्ताचं हे जे महत्व आहे की कितीही संकट असली तरी शेवटी त्याला दिव्य धामाची अर्थात कृष्ण लोकाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच की कशा प्रकारे मग आपण बघतो की ज्या पांडवांना इतकी त्यांनी दुःख सहन केली, कारण का, कारण भगवंत आहेत पाठीशी. अर्जुनाने कृष्णांचीच निवड का केली, कारण भगवंत आहेत तिथे काय कमी असणार आहे हो. ज्या दुर्योधनाला जी विनाशकाले विपरीत बुद्धी, तेवढीही त्याच्या अक्कल हम्म. नव्हती त्यामध्ये, की आपण कोणाला मागतो आहोत आणि आपण कोणाला काय म्हणतोय, कारण ती तिथे विनाशकाळेच होतं, त्याचा विनाशकाळ आलेला होता, म्हणून त्याची बुद्धी पण भ्रष्ट झालेली होती. परंतु भक्तासाठी मात्र जो अर्जुन भगवंतांचा भक्त आहे, आणि म्हणूनच हा जो भक्त जो आहे की आपल्या मनातले प्रश्न हा भक्त भगवंतांना विचारत चाललेला आहे आणि त्याची उत्तरं आपल्याला तत्काळ मिळतात. आणि त्याचा कृष्ण लोकातील प्रवेश हा निश्चित असतो, यात काहीच संदेह नाही. त्या परमधामामध्ये परिवर्तनाचा प्रश्नच उद्भवत नाही, तेथील सर्व काही सच्चिदानंदमय असते. सच्चित आनंदमय आनंद. असतं बघा. सत म्हणजे शाश्वत आहे, तिथे सगळं परमनंट आहे हो, तिथे टेम्पररी काही नाही.
चित म्हणजे तिथे ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि तो आनंद सुद्धा चिरकाळ टिकणारा आनंद आहे. म्हणून ते सच्चित आनंदमय जे भगवंत आहेत, भगवंत हे सच्चित आनंदमय आहेत आणि म्हणूनच सच्चिदानंद भगवंताला जसं म्हटलं होतं. आणि म्हणूनच तिथे भगताला सुद्धा त्या धामामध्ये प्रवेश मिळतो जिथे सच्चित आनंद नेहमीच असतो. परिवर्तनाचा प्रश्न उद्भवत नाही, म्हणजे परत जन्म मिळत घ्यायची हा, शक्यता कमी आहे. परिवर्तन एक्झॅक्टली. कारण की तिथे पुनर्जन्म मग कुठे नाही. आणि आणि तो इतका त्या भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न झालेला असतो ही की त्याच्यामध्ये पुनर्जन्म अजून नाहीये म्हणजे. ट्रान्सफॉर्मेशन होण्याची गरजच नसते, कारण तेथील आणि तिथे काहीच उद्भवत नाही, कारण कसं तिथे सगळं शाश्वत आहे. तिथे सगळं हम्म, पूर्णपणे भगवंतांच्या आश्रयाखाली आहे. त्याच्यामुळे तिथे हम्म. दुःखाचा प्रश्न उद्भवत नाही. कळतंय? हो, आलं लक्षात. ठीक आहे, ओके. पुढचा श्लोक माताजी. वाचू का? हा, वाचा. विमल माताजी वाचणार होत्या का तुम्ही वाचणारा? वाचतो माताजी. हा, वाचा विमल माताजी. चेतसा सर्वकर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः बुद्धियोगमुपाश्रित्य मच्चित्त सततं भव. सर्व कर्मामध्ये माझाच आश्रय घे आणि सदैव माझ्या संरक्षणाखाली कर्म कर. अशा भक्तियोगामध्ये पूर्णतया माझ्या भावनेने युक्त हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मच्चित्त मत्रण, की आपण याच्याही आधी हा श्लोक ऐकलेला आहे की भगवंत काय सांगता आहेत की मच्चित्त सतत, की माझ्या भावनेने मद्भक्त, भगवंत मन्मना भव मद्भक्तो मद्या जिव्हा नमस्तू, की माझ्या भावनेने तू युक्त कर, तुझं मन आणि बुद्धी माझ्या भावनेने युक्त हो. आणि म्हणून इथे अशा या भक्तियोगाच्या टप्प्यावर भगवंत सांगतायत की पूर्णतः माझ्या भावनेने युक्त हो. आणि म्हणून अशी ही युक्त भावना म्हणजेच भक्तीची भावना आहे. आणि म्हणून तिथे आपल्याला भगवंतांचा आश्रयाखाली असा दिसतो तो भक्त असतो. आणि मग तिथे आपण कसा हा शब्द दर्शवतो की मतपरा, हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. हा शब्द दर्शवतो की श्रीकृष्णांच्या संतुष्टी करता कृष्ण भावना भावित होऊन कर्म केल्या वाचून मनुष्याला दुसरे कोणतेही ध्येय जीवनात असू शकत नाही, ते भक्ताच्या जीवनात असू शकत नाही. अशा प्रकारची कर्म करते वेळी केवळ कृष्ण चिंतन केले पाहिजे. असा विचार केला पाहिजे की श्रीकृष्णांनी मला या विशिष्ट कर्तव्याचं पालन करण्याकरिता नियुक्त केले आहे. भगवंत सिलेक्ट करत होतो तरच आपण या मार्गावरती येतोय. नाहीतर आपली काय स्वतःच्या बुद्धीने आपण, पण भगवंत जिथे सिलेक्ट करतायत आणि आपली कुठेतरी तेवढी तरी आपण काहीतरी योग्यता असेल म्हणून आपण या भक्तीच्या मार्गावर, की भगवंतांची कृपा आहे म्हणूनच आपण या भक्तीच्या मार्गावर निदान सिलेक्ट केले जातो. अशा रीतीने कर्म करताना मनुष्याला स्वाभाविकतःच कृष्ण चिंतन करावे लागते. हीच परिपूर्ण कृष्ण भावना होय. तथापि मनुष्याने ध्यानात ठेवले पाहिजे की लहरी खातर त्याने वाटेल तसे कर्म करून त्याचे फळ भगवंतांना अर्पण करू नये. अशा प्रकारचे कर्म हे कृष्ण भावना भावित असू शकत नाही. तिथे कुठेतरी तुम्ही ती तिथे कुठेतरी ती शिस्त आणि तिथे ती गोष्टी त्या पद्धतीने पाळली पाहिजे हो. तुमच्या मनाला येईल तशा प्रकारे त्या गोष्टी करून, लहरीप्रमाणे गोष्टी करून आणि भगवंतांना प्राप्त करणं हे असं शक्य नाही. जसं आता बऱ्याच जण म्हणतात की अनेक पापं केली आहेत तरी आम्ही नामस्मरण करतो आहोत, म्हणजे खूप पापं केली आणि नामस्मरण केलं की तुमची सगळी पापं धुतली जातात. तर नाही, तसं नाहीये हो. शेवटी ते चेतो दर्पण मार्जन, चैतन्य महाप्रभू म्हणाले की तुमचा जो चेतन म्हणजे आरशावरची धूळ जशी पुसायची तसं त्या मनाला स्वच्छ करायचंय हो आधी. डिटर्जंट घासून घासून तसं ती नामस्मरणाने, की या यज्ञ, हा कलियुगाचा यज्ञ केवळ नामस्मरण आहे आणि त्यानेच तुम्ही त्या आरशावरची धूळ पुसाल तसं त्या मनावरची धूळ त्या नामस्मरणाने पुसायची. त्याला नामस्मरणाने स्वच्छ केलं पाहिजे आणि हीच परिपूर्ण कृष्ण भावना होय. तथापि मनुष्याने ध्यानात ठेवले पाहिजे की लहरी खातर त्याने वाटेल तसे कर्म करून त्याचे फळ भगवंतांना अर्पण करू नये. अशा प्रकारचे हे कर्म मग कृष्ण भावना भावित असू शकत नाही. त्याने श्रीकृष्णांच्या आदेशानुसार कर्म केले पाहिजे. हा अत्यंत महत्वपूर्ण मुद्दा आहे. श्रीकृष्णांचा आदेश आध्यात्मिक गुरूद्वारे गुरु शिष्य परंपरेतून प्राप्त होतो. मग स्वतः प्रत्यक्ष भगवंत सुद्धा सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून त्यांनी गुरु शिष्याचं, गुरुचं महत्व, की हा उत्तम आध्यात्मिक गुरु, की तुम्हाला जे भगवंतांचं ज्ञान मिळतंय हे तुम्हाला डायरेक्ट, तुम्ही काय टप्पून पडलो नाही हो आपण कोणी, पण निश्चितच ती जी म्हणून ह्या गुरु परंपरेतून जे येत आहे की उत्तम आध्यात्मिक गुरु ज्याला ती प्रचिती आलेली असते
दृष्टांत मिळालेला असतो ते निश्चितच आपल्याला त्या मार्गावर नेण्यासाठी त्यांचीच मदत घ्यावी लागते. आणि म्हणून जर मनुष्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरुची प्राप्ती झाली आणि त्याने जर त्यांच्या आदेशानुसार कर्म केले तर त्याची कृष्ण भावनेतील सिद्धी ही सुनिश्चित असते बघा. कारण मग तिथे कुठेतरी ना तुम्हाला कुठेतरी शेकी राहत नाही ते माइंड. यू आर कॉन्फिडंट बिकॉज यू आर गेटिंग द नॉलेज फ्रॉम दी बेस्ट स्पिरिच्युअल मास्टर. तुम्हाला त्या उत्तम आध्यात्मिक गुरूंकडून ज्ञान मिळते जे अतिशय शिक्कामोर्तब झालंय त्याच्यावरती. तिथे कुठेच तुम्हाला शंकेची जागा नाहीये शंका ठेवायला. म्हणून हे महत्वाचं तुमची आहे. श्रद्धा दृढ होत जाते. एक्झॅक्टली. त्यामुळे तुम्हाला उत्तम आध्यात्मिक गुरुद्वारे हे मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे. येस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे. मच्चित्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वम् अहंकारान् न शोष्यसि विनङ्क्षसि. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे निश्चितच. कृष्ण. हरे कृष्ण. कारण मग मी म्हणेल ती पूर्व दिशा मूर्खपणाने. इथे भगवंत म्हणूनच सांगतात की मनुष्याने मूर्खपणाने समजू नये की आपण प्राकृतिक नियमांच्या अतीत आहोत किंवा आपण कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यास स्वतंत्र आहोत. मनुष्य सर्व परिस्थितीत प्रकृतीच्या कठोर नियमांच्या अधीन असतो कारण तो प्रकृतीच्या तीन गुणांच्या प्रभावाखाली जगत असतो. परंतु जेव्हा तो कृष्ण भावना भावित कर्म करतो तेव्हा तो सर्व भौतिक जंजाळापासून मुक्त होतो. त्या जंजाळातून मुक्त होतो कारण तो भगवंतांप्रती ते कर्म करत असतो. मग तिथे त्याला ती कर्म बंधनं आडवी येत नाहीत. त्याने निश्चितपणे जाणले पाहिजे की जो कृष्ण भावनेमध्ये सक्रिय नाही तो जन्म मृत्यूरूपी भवसागराच्या भोऱ्यात स्वतःचा नाश करीत आहे. तिथे आपण म्हणतोय हा महासागर कसा पार करून जाता येईल जर ती कृष्ण भावना जोपासली तर. नाहीतर गटांगळ्या खात जायचंच आहे. सुखदुःखाच्या गटांगळ्या खात आणि मग त्याच्यातला भेदही कळत नाही. पण तथापि जो कृष्ण भावना भावित कर्म करीत आहे तो कर्म करण्यास स्वतंत्र असतो कारण तो करीत असलेल्या सर्व गोष्टींना अंतरातून श्रीकृष्णांद्वारे प्रेरणा प्राप्त होत असते आणि या क्रिया आध्यात्मिक गुरुद्वारे प्रमाणित असतात. म्हणून जे काही कर्म केलं जाते ते गुरु साधू आणि शास्त्र याला प्रमाण मानून केलं जातं. कारण मग तुम्ही कुठलंही की मी उद्या म्हटलं की मी शरीर नाही मी आत्मा आहे आणि तुम्हाला हवं तर तुम्ही कर्म केलं आणि तरी पण ते चालतंय. मग कुणालाही कुठल्याही गोष्टींनी कसंही वागलं अरे मी शरीर नाही मी आत्मा आहे म्हणून त्या नावाखाली तुम्ही जर कुठल्याही गोष्ट केली तर ती काही तशा प्रकारे धरली जात नाही. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे पण ते प्रमाण आणि म्हणून ते शास्त्रबद्ध प्रमाण काय आहे तर गुरु साधू आणि शास्त्र याला प्रमाण मानून ते कर्म केलेलं असेल तर निश्चितच ते योग्य प्रकारचं कर्म असतं. आणि जेव्हा ते भगवंतांच्या संतुष्टीकरता केलं जातं तेव्हा ते अकर्म असतं ज्याच्या कर्मबंधनामध्ये आपण अडकू शकत नाही. ठीक आहे. काही शंका आहे इथे? नाही. आणि आपल्याला श्रीकृष्णांद्वारेच प्रेरणा प्राप्त होत असते. एक्झॅक्टली. इथे दिलंय बघा होत की असते. आणि हो. म्हणूनच ती अंतरातून जेव्हा तुम्ही त्या भावनेमध्ये असता तेव्हा निश्चितच तुम्ही करताय स्वतंत्रपणे पण तिथे कुठेतरी तुमच्यावर ते डॉमिनेशन तुमच्यावरती त्या इन्स्पायर्ड म्हणजे तुम्ही कृष्ण भावनेने इन्स्पायर्ड असता आणि म्हणूनच ती अंतरातून तुमच्या मनातून श्रीकृष्णांद्वारे प्रेरणा प्राप्त होत असते. कारण आपण जेव्हा म्हणतो की परमात्मा हा हृदयामध्ये निवास करतो आहे आणि परमात्मा हा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे म्हणूनच या क्रिया. आणि मग इथे कुठेतरी आध्यात्मिक गुरु सजे गुरु साधू आणि शास्त्र या तिन्हीला मानून ते प्रमाण आणि म्हणून भक्त हा कधी चुकू शकतच नाही. पण परंतु त्यांनी जरी कुठेतरी तो खाली घसरायला लागला तरी पण इथे भगवंतांनी आधी किंवा 9व्या अध्यायातही सांगितलंय मला वाटतं आणि काही अजून एका अध्याय 1-2 अध्यायामध्ये त्याचा उल्लेख आहे की कारण मग तो काही पूर्ण फॉलन सोल ठरत नाही. कारण की कसं होतं की त्याच्या भक्तीचं निश्चितच भगवंत रक्षण करतायत आणि त्यांनी कृष्ण भावनेमध्ये जोपासून या गोष्टी केल्या आहेत. पण तिथे कुठेतरी शक्यता असते म्हणजे तो भौतिकतेमध्ये घसरण्याची शक्यता असते पण म्हणून तर पूर्णपणेच तो हे केला जात नाही कारण तिथे कुठेतरी भगवंतांची कृपा त्याच्यावरती असते. जसं आपण उदाहरण घ्यायला गेलं अजामिला. अजामिला ह्या इतका त्याला दुसरी संधी हे जे सेकंड चान्स म्हणून जे पुस्तक आहे त्यांच्यावरती की इतकी वाईट कर्म केली पण कुठेतरी तो सुरुवातीला इतका आध्यात्मिक आणि इतका पुण्यवान आत्मा होता की ज्यामुळे त्याची जी काही पापं त्यांनी इतकी पापं केली की म्हणजे कुठली पापं की म्हणू नका खून करू नका खून म्हणू नका किंवा ते प्रॉस्टिट्यूट म्हणजे वेश्येबरोबर तो राहिला आणि कितीतरी अशी कुकर्म त्यांनी केली. पण तरी पण काय झालं की भगवंतांची कृपा असल्यामुळे लास्ट मोमेंटला त्यांनी
जेव्हा नाव घेतलेलं आहे आपल्या मुलाचं आणि जेव्हा फक्त त्यांनी त्या भगवंतांच्या नावाचा घोष केला, तेवढ्या निश्चित तेवढ्याच गोष्टीने त्याला ती दुसरी संधी मिळाली, जिथे विष्णुदूत आणि यमदूतांमध्ये कुठेतरी बातचीत होते आणि चर्चा होऊन त्याला पुन्हा पृथ्वीवरती एक चान्स दिला जातो, एक संधी दिली जाते त्याला. कारण ही कुठेची, जसं आपण भरत महाराजांचं पुन्हा उदाहरण घेतो, की मग जिथे त्याने भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत गेलेले होते, परंतु तिथे ते त्या हरणामध्ये अडकले हो. कारण तिथे कुठेतरी ते भौतिकतेमध्ये गेले आणि त्या हरणामध्ये त्यांचा जीव अडकला आणि म्हणून त्यांना तो हरणाचा जन्म प्राप्त झाला. पण त्याच्यानंतर ते हरिण सुद्धा, कारण त्यांनी इतकी भावभक्तीपर्यंत त्या स्टेजमध्ये गेलेले होते, त्यामुळे त्या हरणाच्या जन्मात सुद्धा ते तितकेच पुण्यवान राहिले आणि चारा खाऊन आणि सतत नामस्मरण ऐकायचे. आपण आता सुद्धा कितीतरी उदाहरण ऐकतो, कितीतरी प्राणी जे देवळामध्ये जातात. आत्ता आत्ता व्हॉट्सअपवर कितीतरी आलेलं की एक हम्म. कोणीतरी गाय गेली होती दर्शनाला, त्याच्यानंतर एका माकडाचं उदाहरण होतं. म्हणजे इतके आपण बघतो की त्यांना निश्चितच म्हणजे तिथं संपत आली. तल्लीन होतात अशी बरीच गोष्टी आहेत. हो आणि भजन म्हणून त्या, चाललेलं असतं तिथे ते अगदी तल्लीन होतात प्राणी. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. आणि म्हणून त्या अॅनिमल युनिटनं कदाचित त्यांची आता हळूहळू सुटका होऊन त्यांना मनुष्य जन्म प्राप्त होऊन ऍटलीस्ट दे विल गेट ओव्हर अँड दे गेट रीड ऑफ, या जन्मातून का होईना पण त्यांना निश्चितच पुढे जाऊन भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. अशा प्रकारे आपण बघतो की या गोष्टी या गुरूंद्वारे आणि भगवंतांद्वारे प्रमाणित, की मग त्याप्रमाणे ही कृपा असायला लागते आणि त्याप्रमाणे ते निश्चितच शक्य होतं. आणि म्हणून मग नंतर त्यांना जडभारताचा जन्म, आणि मग जो रघुगुणा म्हणून राजा होता त्याला जेव्हा ते जे त्याची पालखी धरून असतात, तेव्हा त्या रघुगुणाबरोबर रघुगुणा राजा उतरतो आणि कुठेतरी हलते त्यांची ती पालखी आणि मग तो त्या जडभारताला, म्हणजे ते भरत महाराजच असतात, आणि मग त्याला वाटेल तसं बोलतो. पण मग तो म्हणतो की मी हे नाही सांगू शकत, कारण मी असं धरतच नाही की मी शरीर नाही, मी आत्मा आहे. आणि मग हे जेव्हा ज्ञान रघुगणाला मिळतं, तेव्हा ते रघुगणांना, म्हणजे ते म्हणतात हे हे काही साधे लोक, हे कोणीतरी साधा सामान्य माणूस दिसत नाही, कोणीतरी विशेष आहेत. आणि मग रघुगणा ओळखतात त्यांना आणि मग ते आपल्याला योग्य स्थान ते त्यांना देतात. जड भारताला त्यांच्या सभेमध्ये योग्य असं स्थान देतात, जे ओळखतात की हे साधं सुद्धा यांचं व्यक्तिमत्व नाही, हे निश्चितच वेगळे आहे. आणि म्हणून त्या भरत महाराजांना पुन्हा बघा आणि मग ते भगवत धामाला परत जाऊ शकतात, की पुन्हा हा जन्म मिळून, म्हणजे तिथेही त्यांचाही प्रवास कुठे खडतर नाही का झाला, कारण तिथे कृष्ण भावना ऑलरेडी होती. ते पुण्यकर्म ते वाया नाही गेलं कुठे. आणि म्हणूनच त्याप्रमाणे जसं प्रॉस्टिट्यूटचं एक हरिदास ठाकूरांनी तिला ट्रान्सफॉर्म केलं, कारण तिथे कुठेतरी ती भक्ती, आणि म्हणूनच इतकी त्या साधू संघ, लवमात्र साधू संघ हे उदाहरण वेगळं आहे, पण म्हणजे साधू, म्हणजे आपण म्हणतो ना की ज्या भक्तांचा सहवास आणि ज्या उत्तम आध्यात्मिक गुरुचं ज्ञान, म्हणजे या सगळ्या गोष्टींची सांगड घालून तुम्ही निश्चित त्या कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे संलग्न होऊ शकता. हरे माताजी सुरुवातीला भरत महाराज, त्याच्यानंतर मग हरणाचा जन्म, कृष्णाचा जन्म आणि आणि मग जड भारत, त्याच्यानंतर जड भारताचा जड जन्म, भारत. येस, आणि मग त्याच्यानंतर ते त्या राजाला ज्ञान देऊन मग त्याच्यानंतर त्यांना मुक्ती मिळते. मुक्ती मिळालेली. येस, हम्म. ती गोष्ट म्हणजे बरोबर. आता त्याचा क्रम लक्षात राहील. हा, येस, बरोबर. ओके. पुढचा श्लोक. हरे कृष्णा, विमल माताजी. यदहङ्कारमाश्रित्य न योत्स्यति मन्यसे मिथ्ययश्च व्यवसायस्ते प्रकृतीस्त्वामनियोक्ष्यति. हरे कृष्णा, जर तू माझ्या निर्दयानुसार कर्म केले नाहीस व युद्ध केले नाहीस तर तू मार्गभ्रष्ट होशील. तुझा स्वभावच तुला युद्धात भाग घेण्यास प्रवृत्त करेल. हरे कृष्णा. येस. तर आता भगवंत म्हणून सांगता आहेत की तू माझ्या निर्देशानुसार, जसं अर्जुनाने तर पहिल्याच अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की तो विषाद झालाय, विषण्ण झालेला आहे, त्याला युद्धच करायचं नाही अशी त्याची इच्छा आहे. आणि म्हणून मग तिथे भगवंत त्याला असंही सांगतायत की अरे हे तुझ्याकडनं अपेक्षित नाही, तू एक क्षत्रिय आहेस आणि एक राजा असं वागू नाही शकत. पण मग तिथे भगवंत, मग तिथे या उत्तम आध्यात्मिक गुरुची, कारण मग जेव्हा अर्जुन शरण गेलेला आहे, कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता यच्छ्रेयशानिश्चितम ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शाधी माम त्वाम प्रपन्नम. की मग हे गुरु शिष्याचं नातं फुललेलं आहे. आणि मग आता पुढे जाऊन अर्जुन म्हणणार, इव्हन 10व्या अध्यायामध्ये सुद्धा गीता जिथे मी म्हटलं संपली असती, कारण तिथे अर्जुनाला कुठलं कन्व्हिन्सिंग नको होतं. अर्जुन हा भक्त आहे हो, लाडका भगवंतांचा. पण तिथे अर्जुनाच्या मनातले प्रश्न आणि अर्जुनाला मग तो जो अप्रोच आहे आणि तो जो आपण म्हणतो ना की एक
त्या गोष्टीकडे बघण्याचा जो अप्रोच आहे त्याचा अप्रोच बदलण्याचा हा पूर्ण की त्याचा अँगल बदलला जातो की आपल्याला गुरु 360 अंशातून ती गोष्ट म्हणजे फक्त फिजिकल मेंटली नाही तर स्पिरिच्युअल या ज्ञानातून फक्त म्हणजे सायकोलॉजिकल व्ह्यू असतो फिलॉसॉफिकल व्ह्यू असतो पण आध्यात्मिक दृष्टीने जेव्हा तो विचार केला जातो तो निश्चितच पूर्णपणे त्याचा सगळ्या अंगाने विचार केला जातो आणि म्हणूनच इथे भगवंत त्यांना म्हणतायत की तू माझ्या निर्देशानुसार कर्म केले नाहीस आणि युद्ध केले नाहीस तर तू मार्गभ्रष्ट होशील म्हणजे तर तिथे कुठेतरी तुला निश्चितच मग तुझं माइंड शेकी राहणार आहे तुझा स्वभावच तुला युद्धात भाग घेण्यास प्रवृत्त करेल कारण तो क्षत्रिय आहे आता पुढे जाऊन आपण त्याचं निश्चित अजून हे जाणूया त्याच्या ह्याच्यामध्ये तर आपल्याला बघा की कसं वाटतंय की क्षत्रिय असल्यामुळे युद्ध करणे हा अर्जुनाचा स्वभाव होता आणि तिथे आपल्याला कळते की वर्णाश्रम पद्धती की कुठल्याही वर्णाचं मग ब्राह्मण असो क्षत्रिय असो क्षुद्र असो वैश्य असो त्यांचं प्रत्येकाचा एक स्वभाव धर्म आहे आणि हा अर्जुनाचा स्वभाव होता धर्म होता काय की क्षत्रिय हा अर्जुनाचा स्वभाव धर्म होता आणि म्हणून भगवंत म्हणतायत की तुझा स्वभावच त्याला प्रवृत्त करेल कारण तू एक क्षत्रिय आहेस म्हणून जसं पुढे जाऊन किंवा मला वाटतं काही श्लोकांमध्ये सांगितलं की स्वतःचं कर्म योग्य प्रकारे करा की ते दुसऱ्याचं कसं योग्य प्रकारे आणि परफेक्शन करू शका त्याच्यामध्ये पडू नका की एखाद्या ब्राह्मणाने म्हटलं की उद्या मी तलवार काढून युद्ध करायला जातो तर नाही शक्य ते म्हणजे ते काही आपल्याला पूर्वज याच्यामधली एक्सेप्शनल केसेस आहेत त्याच्यामध्ये आणि त्याची उदाहरणही आहेत आपल्याकडे की त्याप्रमाणे निश्चित केलं जातं पण आपलं कर्म आधी आपला जो स्वभाव धर्म आहे तो जाणणं हे निश्चितच आवश्यक आहे म्हणून इथे अर्जुनाला भगवंत म्हणतात की क्षत्रिय असल्यामुळे युद्ध करणे हा अर्जुनाचा स्वभावच होता पण मिथ्या अहंकारामुळे आपले गुरु पितामह मित्र यांना मारण्याचे पाप लागेल अशी त्याला भीती वाटत होती वास्तविकपणे तो स्वतःलाच आपल्या कर्मांचा करता समजत होता जणू काही अशा कर्मांच्या शुभ आणि अशुभ फळांचा तोच अधिकारी होता कारण त्याला तिथे तेच उमगलं नव्हतं की जे तो कर्म करेल त्यांनी जर भगवंतांसाठी केलं तर तो त्या कर्माच्या बंधनात अडकणार नाही आणि म्हणूनच हे मार्गदर्शन या असतो भगवंतांकडून मार्गदर्शन प्राप्त करणे आणि त्या मार्गदर्शनानुसार कर्म करणे हा सर्वोत्तम मार्ग आहे भगवंतांच्या किंवा भगवंतांच्या प्रतिनिधीच्या अर्थात उत्तम आध्यात्मिक गुरुच्या आदेशांची मुळीच उपेक्षा करू नये म्हणूनच आपण जेव्हा दीक्षा घेतली जाते आणि पुढच्या ब्राह्मण दीक्षा म्हणजे कमिटमेंट यू नीड टू बी कमिटेड टू देम आणि म्हणूनच घ्यायचंय म्हणून फक्त दास आणि दासी ती उपाधी लागेल आणि तेवढं म्हटलं जात आहे की मग तिथे संपत नाही गोष्टी म्हणजे आजकाल त्याप्रमाणे म्हणजे प्रभूजी नामनिष्ठ प्रभूजी आता 3-4 दिवसात किंवा मला वाटतं कुठल्या सेशनमध्ये तेच सांगत होते की ती सेवा विसरूनच गेलेत मग तुमचं उद्दिष्ट काय आहे मग तुम्ही तसंही उपाधी न मिळता जे पूर्णपणे भक्तीमध्ये आहेत सेवेमध्ये आहेत भगवंतांच्या त्या स्वरूपाला भगवंतांच्या त्या भगवान रूपाशी निगडीत आहेत आणि म्हणूनच अशा प्रकारे उत्तम आध्यात्मिक गुरूंच्या आदेशाचं पालन करणं किती कमिटमेंट महत्वाची आहे आणि त्यांची उपेक्षा कधी करू नये भगवंतांच्या आदेशाचे पालन करण्याकरता निसंकोचपणे कर्म केले पाहिजे यामुळे मनुष्य सर्व स्थितीमध्ये सुरक्षित राहू शकेल सर्व परिस्थितीत मग तो नक्की मग त्याला कुठलंही भय उरणार नाही हो ही कॉन्फिडंट अबाउट एव्हरीथिंग तो त्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचं भय मनात राहणार नाही तो सगळ्या परिस्थितीमध्ये स्वतःला पूर्णपणे झोकून देऊ शकतो आणि स्वतःला पूर्णपणे त्याच्यातनं जरी ती कुठलीही अनफेवरेबल आणि कुठल्याही प्रकारची वेगळी परिस्थिती असेल तरी तो निश्चितच त्याच्यातनं तग धरून पुढे जाऊ शकतो ही कॅन क्रॉस दॅट ओव्हर ही कॅन ओव्हरकम दॅट थिंग्स कारण तिथे तो भगवंतांसाठी त्या गोष्टी करत असतो हे जाणणं महत्वाचं आहे ठीक आहे हरे कृष्णा हिमल माताजी मिनल माताजी योजना माताजी आले आपल्या बरोबर योगिना माताजी आल्या. मनामध्ये शंका प्रश्न आतापर्यंतच्या याच्यात नाही. नाही माता. नाही माताजी. हरे कृष्णा ठीक आहे आपण पुढे जाऊ हरे कृष्णा मिनल माताजी योजना माताजी वाचायचंय हो वाचते. हरे कृष्ण स्वभावजेन कौन्तेय निबन्धस्वेन कर्मणा कर्तुमिच्छसि यन्मोहात् करिष्यस्य वशोऽपि तत्. मोहवश होऊन माझ्या आज्ञेनुसार कर्म करण्याचे आता तू नाकारित आहेस परंतु हे कौंतेया तुझ्या स्वभावजन्य कर्मामुळे तू तेच कार्य करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण म्हणून भगवंत अर्जुनाला ठामपणे सांगतात आणि भगवंतांनी वर्णाश्रम पद्धती याच बेसिसवर निर्माण केली ना कारण वर्ण आणि आश्रम की मग जे ब्रह्मचर्य आश्रमामध्ये आहेत गृहस्थाश्रमात वानप्रस्थाश्रम आणि संन्यास आश्रम हे 4 टप्पे आहेत 4 पायऱ्या आहेत त्याचप्रमाणे हे जे 4 वर्ण आहेत ती ब्राह्मण क्षत्रिय क्षुद्र आणि वैश्य
की हे प्रत्येकाचा एक स्वभाव आहे. मग ब्राह्मण काय, तर ब्राह्मण ज्ञान घ्यायचं आणि स्वतःला ज्ञानामध्ये परिपूर्ण करण्याचा प्रयत्न ब्राह्मणाचा असतो. मग क्षत्रिय काय करणारे, क्षत्रिय युद्ध करताय, राज्य करताय. व्यापार करणारा कोण आहे, तर वैश्य वाणी व्यापार करतोय, गोरक्ष शेती हे सगळं करतोय. आणि क्षुद्र काय करतोय, क्षुद्र आपलं कर्म करतोय, मग ती सेवेचं कर्म करतो आहे. तिथेही कुठेतरी कमी लेखलेलं नाहीये. भगवंतांना चौघही प्राप्त करू शकतात. पण भगवंत इथे पुन्हा पुन्हा काय सांगतायत, की तू तुझ्या स्वभावजन्य कर्मामुळे ते कार्य नष्टित करशील. की प्रत्येक मनुष्य हा प्राकृतिक गुणांच्या विशिष्ट मिश्रणाच्या वर्चस्वाखाली असतो आणि त्याप्रमाणे तो कर्म करीत असतो. परंतु जो स्वेच्छेने भगवंतांच्या आदेशानुसार कार्य करतो तो गौरवान्वित होतो. हे महत्वाचं आहे. की म्हणून भगवंतांच्या संतुष्टी करता ते कर्म करणं. तू क्षत्रिय म्हणजे तू युद्ध करणार, तू राज्य करणार, तू त्या गोष्टी स्वभाव म्हणजे काय म्हणतात ना, इट गोज विदाउट सेम, बाय डिफॉल्ट या गोष्टी तू करणारच आहेस. पण जिथे तू भगवंतांना अर्पण करून ते करतोय ते गौरवजन्य निश्चितच आहे. हरे कृष्णा. मीनल माताजी वाच. हरे कृष्ण. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परमेश्वर प्रत्येकाच्या परमात्म रूपामध्ये क्षीरोदकशाही विष्णू म्हणून भगवंत हे प्रत्येक हृदयामध्ये निवास करत आहेत. सर्व जीवांचं भ्रमण निर्देशित करत आहेत. परमात्मा आहेत. जसं आपण म्हणतो की त्या झाडाचं उदाहरण मी देते, की त्या झाडरूपी शरीरावरती आत्मा आणि परमात्मा हे दोन पक्षी बसलेले आहेत. तो आत्मा सगळं त्या मटेरियलिस्टिक जगामध्ये सगळं मिळवण्याच्या मागे लागलेला आहे. तो परमात्मा सगळं ऑब्झर्व करतोय आणि उपद्रष्टा आणि हनुमंता तोच आहे. आणि म्हणूनच तो ऑब्झर्वेशन सगळं चालू आहे. पण आपलं तिकडे लक्षच नाही, कारण आपण आत्मिक भावनेवरच कमी आहोत. पण त्याच्यावर परमात्मा आपल्याला काय करणार आहे. त्याच्यामुळे आपण फक्त शरीर आहे, शरीर आहे, शरीर आहे आणि शरीर आहे, त्या देहात्म बुद्धीशीच आपण कुठेतरी संलग्न आहोत. म्हणून ती आधी आत्मिक पातळी आणि मग परमात्म्याला जाणून घ्यायचं, ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणूनच इथे अर्जुनाविषयी सांगतानाही म्हटलंय की अर्जुन काही सर्वज्ञ नव्हता. हा काही सर्वज्ञ होता आणि युद्ध करणे किंवा न करणे त्याचा निर्णय घेण्यासाठी त्याची मर्यादित विवेकबुद्धी पुरेशी नव्हती. कारण तिथे कुठेतरी अर्जुन हा सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतोय. त्याच्यामुळे त्याचं तोटकं ज्ञान होतं, म्हणजे त्याचं ते जेवढं ज्ञान होतं ते काही त्याला पुरेसं नव्हतं पुढे देण्यामध्ये. भगवान श्रीकृष्णांनी सांगितले की जीव हा सर्व नसतो. भगवान श्रीकृष्ण स्वतः अंतर्यामी परमात्म्याच्या रूपाने जीवांच्या हृदयात राहून जीवाला मार्गदर्शन करतात. देहांतर केल्यावर जीवाला आपल्या पूर्वकर्माचे विस्मरण होते, परंतु त्रिकालज्ञ परमात्मा जीवांच्या सर्व कर्मांचा साक्षी असतो. म्हणून जीवांची सर्व कर्म कार्य परमात्म्याद्वारे मार्गदर्शित असतात. जीवाला त्याच्या योग्यतेनुसार त्या गोष्टींची प्राप्ती होते आणि परमात्म्याच्या मार्गदर्शनानुसार प्राकृत शक्तीने निर्मिलेल्या प्राकृत देहाद्वारे जीवांची सर्व कार्ये घडत असतात. घडतात. ज्या क्षणी जीवाला विशिष्ट प्रकारचे शरीर प्रदान केले जाते त्या क्षणी त्या शारीरिक परिस्थितीनुसार जीवाला कार्य करावे लागते. जीव अर्थात चालक जरी एकच असला तरी द्रुतगतीने धावणाऱ्या मोटारगाडीत बसलेला मनुष्य मंदगतीने धावलेल्या मोटारगाडीत बसलेल्या व्यक्तीपेक्षा अधिक वेगाने जाऊ शकतो. त्याप्रमाणे परमात्म्याच्या योजनानुसार भौतिक प्रकृती ही विशिष्ट जीवांसाठी विशिष्ट प्रकारच्या देहाची रचना करते, जेणेकरून तो जीव आपल्या पूर्व इच्छानुसार कार्य करू शकेल. जीव हा स्वतंत्र नसतो. आपण भगवंतांपासून स्वतंत्र आहोत असा विचार मनुष्याने करू नये. जीव हे सदैव भगवंतांच्या नियंत्रणाखालीच असतात. म्हणून भगवंतांना शरण जाणे हे जीवांचे कर्तव्य आहे आणि हाच आदेश पुढील श्लोकामध्ये देण्यात आलेला आहे. पुन्हा ती स्वरूप स्थिती, पुन्हा आपण जे आधीच्या अध्यायांमध्ये की त्याच लाईन्सवर सांगितलंय की भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. की भोक्ता कोण आहे, आपण भुक्त आहोत. आपण तेवढी तुलना करू शकत नाही. आणि म्हणूनच हे जाणणं खूप महत्वाचं आहे की या शरीराचं म्हणजे कशा प्रकारे हे सर्व जीव मायेने बनवलेल्या की या प्रकृतीला गर्भस्थ करतात आणि त्याच्या कर्मानुसार प्रकृती मग आपल्याला निर्मिती करते, जीवांची निर्मिती करते. पण म्हणून जीवाच्या म्हणजे प्रकृतीच्या हातात स्वतः असं काही नाही, सगळं भगवंतांच्या आदेशानुसार आहे. आणि म्हणून इथे आपल्याला जाणून घ्यायचं आहे की निश्चितच अशा प्रकारचे आदेश कोण देत आहे, भगवंत देत आहेत. आणि त्याप्रमाणे हे जीवांचं भगवंतांना शरण जाणे हे जीवांचं कर्तव्य आहे, हे पुढील श्लोकामध्ये आपल्याला सांगितलं जात आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत
तत्प्रसादात परम शांती स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम. शाश्वतम्. हे भारत, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारत म्हणतोय अर्जुनाला भगवंत, कारण भारत म्हणजे ज्या भीष्मांचे पिता म्हणजे भरत आणि त्यांच्यापासूनच हे जो पुढे आलेला आहे, की जो शंतनू आणि त्याचे वडील म्हणजे त्या भरतवर्ष जे म्हटलं जातं, म्हणून त्याला भारत असं संबोधलेलं आहे वेगवेगळ्या नावाने. कौंतेय, पार्था, हे सगळं, की पृथ्वाचा पुत्र म्हणून पार्थ, कौंतेय कुंतीचा पुत्र, म्हणजे अशा प्रकारे भगवंताने त्याला संबोधलेलं आहे. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. कशा प्रकारे भगवंत सांगतायत, की भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायात म्हणून म्हटले आहे, की सर्वच चाहम हृदय सन्निविष्ट. भगवंत हे सर्वांच्या हृदयात स्थित आहे. म्हणून या ठिकाणी सांगण्यात आलेला उपदेश, की मनुष्याने अंतर्यामी परमात्म्याला शरण जावे, म्हणजे मनुष्याने भगवान श्रीकृष्णांना शरण जाणे होय. एक सेकंद, एक कॉल घेतला मी माझ्या मुलीचा. येस, क्षमस्व. सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्ट. भगवंत हे सर्वांच्या हृदयात स्थित आहेत. म्हणून तुम्हाला ती कथा सुद्धा सांगितली होती बघा, की हृदयामध्ये परमात्मा आहे. आणि म्हणून ज्या दक्षाला बकरीचं शीर लावलं तरी पण त्यांनी ते यज्ञकर्म पूर्ण केलेले आहेत, कारण परमात्मा हृदयामध्ये स्थित आहे. आणि त्यांच्यापासून जे आहेत, की सर्व वेदांचे संकलन करता, वेदांचे करता हे भगवंत आहेत. वेदांची निर्मिती ही भगवंतांपासून आहे. अहो, वेदांचा अंत भगवंत आहे. जर वेदांचा अभ्यास केला नाही आणि भगवंतांना जाणलं नाही वेदांचा अभ्यास करून, तर काय उपयोग आहे त्या वेदांचा. आणि म्हणूनच इथे, की भगवंत हे जे आहेत, की या ठिकाणी सांगण्यात आलेला उपदेश आहे, की मनुष्याने अंतर्यामी परमात्म्याला शरण जावे, म्हणजे मनुष्याने भगवान श्रीकृष्णाला शरण जाणे. अर्जुनाने पूर्वीच श्रीकृष्णाने भगवान म्हणून स्वीकार केला आहे. अर्जुनाला कुठेच कन्व्हिन्सिंग नको आहे. जसं मी पुन्हा सांगते, याचा उल्लेख इथे पण आहे 10व्या अध्यायामध्ये. श्रीकृष्णानं परमब्रह्म परमधाम, परमब्रह्म परमधाम, की परम कारण, की तूच सगळ्या कारणांचे कारण आहे. ज्या व्यास मुनींनी, असित मुनींनी, देवल मुनींनी, या ऋषींनी जे लिहून ठेवलंय ते स्वतः प्रत्यक्ष तुम्ही मला सांगता आहात. तर या शब्दांमध्ये त्यांनी संबोधलेलं आहे भगवंतांना. अर्जुनाने श्रीकृष्णांचा भगवान आणि सर्व जीवाचे परमधाम म्हणून स्वीकार केला आहे. तो केवळ त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक अनुभवावरून नव्हे, तर नारद, असित, देवल, व्यास यासारख्या महान अधिकारी आचार्यांच्या प्रमाणाची त्याच्या स्वीकाराला पुष्टी आहे. तिथे कुठेतरी यू कॅन सी दॅट. म्हणजे हे सगळं लिहून ठेवलंय. कोणी लिहिलंय? तर या ऋषींनी पण लिहिलेलं आहे. आणि म्हणूनच याची पुष्टी जोडलेली आहे अर्जुनाने. आणि म्हणून तिथे भगवंतांना तर सांगते, की तू परमधाम, परम कारण, तुम्ही कारणांचे कारण, सर्वोच्च कारण भगवंत आहे. हे अर्जुन भगवंतांना सांगत आहे. पुढचं ज्ञान भगवंताने खूप छान सांगितलेलं आहे आता, की भगवंत सांगतायत बघा. हरे कृष्ण. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृशैत् विमृशैतद्दे विमृशैतदशेषेण येथेच्छसि तथा कुरु. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे, याचा पूर्ण विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे कुठेही भगवंत स्वतःला अर्जुनावर लादत नाही आहेत. बॉल इज इन युअर कोर्ट. तुला मी ज्ञान दिलंय, तुला जे करायचं ते तू कर आता. जसं भगवद्गीतेचं ज्ञान आपल्याला दिलंय, आपल्याला ठरवायचंय आपण काय करायचं आहे. त्याप्रमाणे अर्जुनावरही स्वतः भगवंत लादत नाहीयेत. भगवंत कुणालाही स्वतःवरती लादत नाही. भगवंतांनी अर्जुनाला यापूर्वीच ब्रह्मभूत ज्ञानाचे वर्णन करून सांगितले आहे. जो मनुष्य ब्रह्मभूत अवस्थेत आहे तो सदैव आनंदी असतो. तो कधी शोक करीत नाही किंवा त्याला कशाची कामना नसते. हे गुह्य ज्ञानामुळे घडते. श्रीकृष्णांनी परमात्म्याचेही ज्ञान स्पष्ट करून सांगितलेले आहे. ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या तिन्ही टप्प्यांवर आपण त्या सूर्याचं उदाहरण घेऊन बघितलेलं आहे, की कशा प्रकारे सूर्य दिसतो आहे. मग दिवस उजाडलेला आहे, त्याच्यानंतर हा दिवस
कुठून प्रकाश येतो आहे आणि मग हा प्रकाश देणारा कोण आहे, इतकं ज्ञान. म्हणजे ही टप्पे जे आहेत, गुह्य गुह्यतरम ज्ञान आणि राजगुह्य पण ज्ञान आपण बघितले, आणि भक्तीचं सुंदर ज्ञान आपल्याला 9व्या अध्यायामध्ये मिळालेलं आहे. आणि म्हणून भगवंत सांगतात या श्लोकामधील यथेच्छसी, की यथेच्छसी तथा कुरु, तुझ्या इच्छेस येईल ते कर, हे शब्द दर्शवितात की परमेश्वर ह्या जीवांच्या अंशिक स्वातंत्र्यामध्ये हस्तक्षेप करीत नाही. ते जे मायन्यूट इंडिपेंडन्स भगवंतांनी दिलेलं आहे त्याच्यामध्ये ते अजिबात हस्तक्षेप करीत नाही. पण येस, ते नक्की तुम्हाला सांगतायत, तुम्हाला अलर्ट करतायत, पण तुम्ही काय जाणायचं आहे, तुम्ही ठरवायचं आहे. मनुष्य आपल्या जीवनावस्थेची प्रगती कशी करू शकतो याचं वर्णन भगवंतांनी सर्व दृष्टीने भगवद्गीतेत केलं आहे. अर्जुनाने अंतर्यामी परमात्म्याला शरण जावे हा त्याला देण्यात आलेला सर्वोत्तम उपदेश होय. सत्सद विवेक बुद्धीचा उपयोग करून मनुष्याने परमात्म्याच्या आदेशानुसार कर्म करण्याचे मान्य केले पाहिजे. यामुळे तो सदैव कृष्ण भावना भावित राहू शकतो. कृष्ण भावनेची प्राप्ती म्हणजे मानवी जीवनाची परमोच्च परिपूर्ण अवस्था होय. अर्जुनाला साक्षात भगवंतच युद्ध करण्याचा आदेश देत आहे. भगवंतांना शरण जाणे यातच जीवांचे सर्वोत्तम हित आहे. यामध्ये परमेश्वराचा काहीही स्वार्थ नाही हो. भगवंत काय काय मिळणार आहे याच्यापासून भगवंतांना? भगवंतांनी काय केलं नाही हो, कुठलं कर्म केलं नाही. नंदाच्या 9 लाख गायींचं रक्षण केलेलं आहे, अनेक असुरांना मारलंय, पण तिथे कुठेतरी त्यांचा कुठे होता का हो स्वार्थ? त्यांना काही पाहिजे होतं का नाही? भक्तांच्या, ज्या नरसिंहाने प्रकट झालेले आहेत भक्तांच्या संरक्षणाकरता. म्हणून भगवंतांनी क्लिअर आधीच केलंय, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता आणि धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि असे हे भगवंत भक्तवत्सल आहे, तो हे जाणलं पाहिजे. भगवंतांचा उपदेश ग्रहण करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. त्या स्वतंत्रतेमध्ये भगवंत निश्चित इंटरफिअर करत नाहीत. आणि अशा प्रकारे हा मार्ग अवलंबणं, असा उपदेश श्रीकृष्णांचे प्रामाणिक प्रतिनिधी असणाऱ्या आध्यात्मिक गुरूंकडूनही प्राप्त होत असतो. म्हणून ती डिसायप्लिक सक्सेशन, हे ज्ञान परंपरेतून येणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण ते फॉलो केलं जातं. प्रत्यक्ष श्रीकृष्णांपासून जे कृष्णाने ब्रह्मांना दिलेले, ब्रह्मानी व्यासांना दिलेले, ब्रह्मानी नारद मुनींना, नारद मुनीने व्यासांना दिलेले, अशा प्रकारे हे ज्ञान त्या गुरु परंपरेतून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. हे जास्त महत्वाचे आहे. म्हणून भगवंत लादत नाहीये, तो तुला जे इच्छा होईल ते तू कर, पण ज्ञान निश्चित भगवंताने पूर्ण दिलंय. गुह्य ज्ञान दिलंय, तू शरीर नाही, तू आत्मा आहेस, हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. मग ब्रह्मज्ञानाबद्दल सांगितलंय, परमात्म्याबद्दल सांगितलंय, भगवान ज्ञानाबद्दल सांगितलंय, आणि ही भक्ती कशी अवीट गोडी आहे आणि हा भक्त भगवंतांसाठी कसा विशेष आहे, हेही भगवंतांनी राजगुह्य ज्ञानातून अर्जुनाला सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू पुढचा. हा वाचा माताजी. येस. हरे कृष्ण. सर्वगुह्यतमं भूय शृणु मे परमं वचः, इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्. तू माझा अतिशय प्रिय सखा असल्यामुळे मी तुला सर्व ज्ञानामधील अत्याधिक गुह्यतर असे परमश्रेष्ठ वचन सांगतो. हे तुझ्या हितार्थ आहे, म्हणून ते माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत ते आधीच सांगतायत हो, की तू माझा उत्तम भक्त आहे. जिथे भगवंतांनी 9व्या अध्याय ते अर्जुनाला सांगितलं, तू माझा कधीच मत्सर करत नाहीस, म्हणून हे ज्ञान मी तुला देतोय. त्याचप्रमाणे तू माझा प्रिय सखा आहे. भगवंत म्हणून अर्जुनाला कुठेतरी नंतर खूप पश्चाताप झाला, जेव्हा त्यांनी भगवंतांचं विराट रूप बघितलं, की मी अशा, म्हणजे जे हे भगवंत असे आहेत आणि ज्यांच्याशी मी सख्याप्रमाणे मी त्यांचा अपमान केला, कधी त्यांना अपशब्द बोललोय, त्यांच्याबरोबर हसत खेळत चेष्टा केली, या सगळ्याचं कुठेतरी अर्जुनाला नंतर पश्चाताप होते. पण भगवंत सांगतायत, कारण भगवंताचा प्रिय सखा आहे, तो भगवंताचा लाडका भक्त आहे. आणि म्हणूनच जो श्रीकृष्णांचा वास्तविक अत्यंत प्रिय शुद्ध भक्त आहे, तोच केवळ गीतेचे सार जाणू शकतो. म्हणून भगवंत म्हणतात, जे माझा मत्सर करतात त्यांना हे ज्ञान कधीही देऊ नका, हे भगवंतांनी पुढच्या श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे आपल्याला. हा श्लोक आपल्याला 9व्या अध्यायामधलाच 9.34 आहे, त्याच दुसरी ओळ फक्त बदलते, पण सेम श्लोक आहे तो. येस. हरे कृष्ण. विमल माताजी, योजना माताजी, कोणाला वाचायचंय? वाचते माताजी. हा, हरे वाचा. कृष्ण. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तो अद्याजी मां नमस्कुरु, मामे वैशस्यते सत्यम ते प्रतिजाने प्रियोषि मे. हरे कृष्ण. हे हरे सदैव माझे, हरे कृष्ण, सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण
तू माझा अत्यंत प्रिय सखा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आणि म्हणूनच प्रतिजाने प्रियोसीने, की हे सत्य आहे की तू माझा लाडका सखा आहेस. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की हे शब्द ठामपणे दर्शवतात की मनुष्याने द्विभुज, वेणुधारी, श्याम सुंदर आणि केसामध्ये मयूर पिच्छ धारण केलेल्या श्रीकृष्ण रूपावर ध्यान केलं पाहिजे. कारण भक्त हा भगवंतांच्या भगवान रूपांशी संलग्न आहे. श्रीकृष्ण रूपाचं वर्णन ब्रह्मसंहिता तसेच इतर वैदिक शास्त्रामध्ये आढळते. मनुष्याने भगवंतांचे श्रीकृष्ण या आदी रूपावर मनाला एकाग्र करावे. भगवंतांच्या अन्य रूपावरही ध्यान भटकू देऊ नये. भगवंतांची विष्णू, नारायण, राम, वराह अशी अनेक रूपे आहेत. परंतु भक्ताने अर्जुनासमोर उपस्थित केलेल्या रूपावरच आपले मन केंद्रित करावे. श्रीकृष्णांच्या रूपावर मन केंद्रित करणे हे ज्ञानाचे परम गोपनीय सार आहे. आणि हेच ज्ञान श्रीकृष्णाने अर्जुनाला प्रकट केले आहे. कारण अर्जुन हा श्रीकृष्णांचा प्रिय सखा आहे. म्हणून भगवंत इतक्या ठामपणे अर्जुनाला सांगतायत की मला नमस्कार कर. की आपण म्हणतो 2 हात 3रं मस्तक भगवंतांच्या चरणी. आणि म्हणूनच आपण भगवंतांना मनापासून नमस्कार करणे ही गोष्ट भगवंत अर्जुनालाही सांगतायत. निश्चितच खूप आवश्यक गोष्ट आहे. तर आता ऍक्च्युली कसं झालंय, 65 श्लोक झालेले आहेत आपण. तर नामनिष्ठ प्रभूजींनी 5:30 वाजता मीटिंग ठेवली आज. 5:25 झालेले आहेत. तर मला काय वाटतं आपण हे 10 श्लोक आणि गोलोकाचा जो आहे तर ते मी पुढच्या शनिवारी 1.5 तासात घेतलं तर तुम्हाला चालेल का? पहिल्या 20 एक मिनिटात आपण हे 10 श्लोक पूर्ण करू आणि मग मी गोलोकावरती सांगेन तुम्हाला. तर तुम्हाला चालणार आहे का? हो चालेल. हो. चालेल. लवकर तर मग सुरुवात मी करूया, घाईने 4च्या थोडं आधी करूया एक्झॅक्टली सुरुवात. प्रयत्न करेन की 3:30ला आपण सुरू करू. हा, तर 4च्या त्याप्रमाणे आधी म्हणजे सुरुवात आजही करूया. माझा तोच विचार होता. पण थोडंसं काय होतं, घरातले मग सुट्ट्या असल्या हे असले की नीट आवरलं नाही की आपल्याला, मला ते एकदम घाईघाईने नको वाटतं. सो प्रयत्न असेल आपण 3:30ला भेटूया पाहिजे पुढच्या वेळेला, म्हणजे तरी 2:30. माझा पुन्हा तिथे 18 दिवसांची बॅच सुरू आहे ना, मग हो मला राईट, चालू आहे. येस येस येस. बरं आपण ठीक आहे, प्रयत्न करून 4ला ठेवू. तोपर्यंत मी 18वा अध्याय पूर्ण करून मग गोलोकावरती बोलू. हा ठीक आहे. कारण मला चालेल वाटतं चालेल. आता 10 श्लोकच राहिलेले आहेत. 78 म्हणजे 12 श्लोक राहिलेले आहेत. तर ते आपण निश्चित एक पहिल्या 20 एक मिनिटात पूर्ण होतील. आणि मग मी लगेचच कंटिन्यू करेन. गोलोकावरती आपण एक 2 सेशन्स नक्की घेऊया की ज्याच्यावर मी तुम्हाला पूर्ण म्हणजे जे पृथ्वीचे वरचे खालचे जे आहेत आणि जे बाजूचं म्हणजे पूर्ण गोलोकावरचं जे आहे महेशधाम आणि तितकी म्हणजे जास्तीत जास्त मी तुम्हाला माहिती देण्याचा माझा प्रयत्न आहे. 2 सेशन्स तर मी नक्की घेईन. तर पुढच्या वेळेला आपण नक्की सुरू करूया. म्हणजे एनिवे मी ऑलरेडी कमिट केलंय. तर आपण 18वा अध्याय कम्प्लीट करू. कुठलीही घाई नको आता करायला. कारण 5:30ला मीटिंग त्यांनी ठेवली आहे, ती वीकली मीटिंग. त्याच्यामुळे मग मला जावं लागेल मीटिंगला. तर मग आवश्यक आहे त्या वेळेला पोहोचणं. तर म्हणून मग मी माताजी, माझा हा क्लास आता 18 दिवसांची बॅच आहे ना, ही 4:30 5:45 पर्यंत हो संपतीये. तेजस्विनी माताजींच्या याला आहात ना तुम्ही? कारण हा. तेवढे होतातच प्रश्न. हा ठीक आहे. पण ठीक आहे, तुम्ही सेवा देताय आणि मग हे रेकॉर्डिंग ऐका 18व्या अध्यायाचं आणि मग झालं की इकडे जॉईन व्हा लगेच. पण मग गोलोक थोडं निघून जाईल ना. नाही मी प्रयत्न करीन ना. तुम्ही 5 पर्यंत ना, तर आपण अगदी, तुम्ही किती 4:45 ना? ठीक आहे, हा प्रयत्न करेन की अच्छा. थोडं, हा प्रयत्न करेन थोडं की थोडंसं काही प्रश्नोत्तर येणं असतील किंवा आपण थोडी चर्चा करू आणि मग मी पुढे जाईन. म्हणजे आपल्याला एक गोलोकावर 1 तास तरी मिळेल असा प्रयत्न असेल. आता पुढच्या वेळेला पण मीटिंग ठेवतात, दरवेळी 6ला असते ऍक्च्युली, आज 5:30ला ठेवली तुझीने. त्यामुळे मग नाहीतर अजून अर्धा तास मिळाला असतं तर मी आजच पूर्ण करणार होते ऍक्च्युली. पण मगाशी मेसेज आला त्याच्यामध्ये 5:30 पुन्हा आहे सकाळी दिलेलं. म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे. तर हरकत नाही, कारण ते आवश्यक आहे. वीकली मीटिंग असते ती. तर हे मी म्हटलं घाईनी नको, आता 12 श्लोक आहेत ते आपले 18 अध्याय पण पूर्ण होईल पुढच्या वेळेला. आणि मी तसंच कंटिन्यू करेन गोलोकावर. तर तुम्ही या माताजी, जितक्या लवकर याल तितक्या. आणि मी रेकॉर्डिंग करतेच आहे निमित्त, तुम्हाला मिळेल ते. ठीक आहे. हा चालेल चालेल काही माताजी. प्रश्न आहेत का मनामध्ये? हरे कृष्ण. हरे कृष्ण. नाही, मनात कृष्ण नाही आता. प्रश्न नाहीयेत काही ना? रेकॉर्डिंग